ओके, नमस्कार नमस्कार नमस्कार, वेलकम वेलकम वेलकम. जमलेल्या माझ्या सर्व समस्त शिक्षक बंधू भगिनींना आजच्या या 6व्या दिवशी मी सहर्ष व हार्दिक स्वागत करतो. अँड वी आर रिटर्निंग बॅक टू आवर 4.3.0. अँड टुडे आय एम गोना टेल यू दॅट हाऊ कॅन वी युटिलाइज द इनोव्हेटिव्ह अँड इफेक्टिव्ह इंट्रोडक्शन अँड देन विथ वॉट वी कॅन सी the body of your points and finally the outro. Okay, so there are three modules which are we are going to learn in today's session, and later on we will start with what we can say next plan. Fine, so I am sharing my screen. If it is visible to you all, so please tell me yes. Okay, is it visible? Red color desktop, only one folder is there, that is the day 6. Okay, thank you very much. So now here, what are we going to learn now? That first of all, mala ek tumcha particular vibhagacho kiwa eka kontihi concept cha tumhala presentation dyaycha ahe, corporate presentation dyaycha ahe kiwa professional ek presentation dyaycha ahe, and that time how can you utilize the maximum potential of PowerPoint in your creativity? That is very important. Now I am opening my day 6 ani tumhala general knowledge sathi sudha upyogi padel he. There is a cultural forum so mi ya madhe karun dakhote pale ek don don tin slides tumche olkiche ahet tyacha pudcha. सर म्यूट झाला, माइक बंद आहे तुमचा सर. यस, प्लीज टेल मी दॅट वेदर इट इज विजिबल नाउ. ऍक्च्युअली इट वॉज डिस्कनेक्टेड अब्रप्टली. ब्लॅक स्क्रीन आहे म्हणजे फर्स्ट स्लाइड आहे. पहिले एक दोन तीन स्लाइड तुम्हाला माहीत असतील. आता त्याच्या पुढच्या जे आहेत मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे आणि ते आपण शिकणार आहोत. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल सी, this is actually the presentation for your cultural activities and all, that what are we going to learn, what are we going to execute and run activities in this academic year. Fine, so here I think already you knew about it, so this is just to welcome, but we are not going to learn this, and you all this one also you have known. Now this is the opening and closing of door to reveal your topic. This is just the introduction, innovative introduction. So the 3D door will open up like this and topic will be revealed, activities to be taken. It will be closed. Then next topic by cultural forum. Then next year for arts, commerce and science, computer science. And then in 2021, okay. So this was we are going to learn in the introduction. Okay, this is just what we can say, the door opening and closing sequence that in order to reveal and expose your topic, okay. So how does it work? That first of all, click and you can prepare one sentence, and this sentence should be broken into pieces. Okay, 4 term words. So what is my topic here? The activities to be taken. Then where, by cultural forum, for whom, that arts, commerce and science and computer science students, and in 2021. म्हणजे या academic year मध्ये आपण शिकणार आहोत. And then I prepared this. हे सुद्धा तुम्ही शिकले आहात. म्हणजे पहिला इंट्रो तो एक बघायचा आपल्याला ओपनिंग डोअरचा. अँड दिस इज द डायरी यूथ फेस्टिवल. त्यामध्ये आपण इंद्रधनुष्य ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशन, हे युनिव्हर्सिटीचे कॉम्पिटिशन आहेत. बट धिस वन इज द बॉडी. ओके, लिटररी इव्हेंट. आता लिटररी इव्हेंट म्हणजे काय आहे पहा. व्हॉट डू यू मीन बाय लिटररी इव्हेंट्स? लिटररी इव्हेंट्स म्हणजे जे आपल्याला साहित्य संपदा जी लाभलेली आहे एवढी मोठी, बरोबर आहे, त्याचं आपल्याला वापर करून काय कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज घेता येतील ते आपल्याला यामध्ये बघायचं आहे. अपॉन वन सिंगल क्लिक ऍक्च्युअली द लिटररी इव्हेंट क्विज, इलॉक्वेशन आणि डिबेट हे सिम्पल स्लाइड बनवलेली आहे. सो हिअर इम्पॉर्टंट टू ड्रॉ धिस व्हॉट वी कॅन से इनोव्हेटिव्ह क्राफ्ट. ओके, सो क्राफ्टिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट इन दिस केस. इन सेकंड ऍक्च्युअली थिएटर इव्हेंट्स माझं आवडतं आणि हेही शिकणार होतो आपण बॉडीमध्ये. दॅट दीपस्तंभ जे आपण बनवणार आहोत यामध्ये, अँड हिअर यू कॅन से that this is how it looks like. Okay, one act play and mono act play, ekankika ni ekpatri prayog,
असेल, स्ट्रीट प्ले आणि म्युझिक स्किट्स असतील, पथनाट्य आणि संगीत नाट्य आणि लघुपट आणि नक्कल, मिमिक्री अँड माइम अँड शॉर्ट फिल्म्स. ओके, वन ऍक्ट प्ले वेगळं, मोनो ऍक्ट प्ले वेगळं. ओके, तर हे मध्ये हे झालं. त्यानंतर फाईन आर्ट्स, अगेन माय फेवरेट आफ्टर थिएटर, दॅट ऑन दी स्पॉट पेंटिंग, कोलाज, पोस्टर मेकिंग, कार्टुनिंग, रंगोली, स्पॉट फोटोग्राफी, मेहंदी. ओके, हे त्यामध्ये असणार आहे. सो हाऊ कॅन यू रिव्हील द टॉपिक? डे सेलिब्रेशन, बर्थ अँड डेथ, अॅनिव्हर्सरीज ऑफ लेजंडरी पर्सनॅलिटीज, डेज इव्हेंट्स असणार आहे त्यामध्ये, कॅम्पस क्लिनिंग डे, जीन्स डे, चॉकलेट डे, फूड अँड कुकिंग कॉम्पिटिशन, सॅटरडे, टायडे, हार्ड डे, कॅब डे, शूज डे, फनफेअर स्टॉल्स, मिसमॅच डे, रिजनल डे, ब्लॅक अँड व्हाईट डे. ओके, देन डान्स टाईप्स आर देअर, फोक अँड ट्रायबल डान्स, क्लासिकल डान्स, वेस्टर्न डान्स, अँड देन हिअर कॉलेज कॉम्पिटिशन, पोस्टर कॉम्पिटिशन, क्विज कॉम्पिटिशन, रंगोली कॉम्पिटिशन अँड सेमिनार कॉम्पिटिशन, देन हिअर वॉट वी कॅन से ट्रेनिंग, ई कॉन्टेंट क्रिएशन, पीपीटी, डॉक्युमेंटरी अँड व्हिडिओज, देन हिअर सेमिनार्स प्लॅन, गेस्ट लेक्चर, अकॅडमिक्स, इन अकॅडमिक्स, को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज अँड एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज, सिंगिंग ऍक्टिव्हिटीज लाईक कॉम्पिटिशन अँड ट्रेनिंग आपण दोन घेणार आहोत, अँड देन म्युझिक इव्हेंट्स, ऑडिओ एडिटिंग अँड क्लासिकल वोकल सोलो, क्लासिकल इन्स्ट्रुमेंटल सोलो अँड ऑल दिस, अँड थँक यू. सो दिस इज वॉट वी कॅन से अबाउट दिस. हा आपल्याला आउट्रोसाठी शिकायचा आहे, अँड धिस वन इज द बॉडीसाठी शिकायचं आहे आपल्याला, अँड धिस वन आपल्याला जे आहे ते इंट्रोसाठी हे शिकायचं आहे. सो जे तीन मॉड्यूल आहेत, ट्रायो, डे सिक्स ट्रायो, त्याचे एक वेगळे तीन स्लाइड्स बनवलेले आहेत मी, त्या पहा, विदाउट टेक्स्ट आता बनवलेले आहेत. तर ते कसं आहे ते आपल्याला पाहायचं आहे, आणि आज आपण काय शिकणार आहोत याची आयडिया मग तुम्हाला येईलच, आणि लगेच सांगायचं जर तुम्हाला समजलेलं असेल तर. ओके, आता मी फुल स्क्रीन करतोय, अँड हियर यू कॅन से हे डोर ओपनिंग सिक्वेन्स आहे, अँड देन यू कॅन सी धिस इज द क्राफ्ट विच वी आर गोइंग टू प्रिपेअर, अँड त्याला मॉर्फ आणि झूमचा आपण वापर करून करणार आहोत, अँड दिस इज द दीप स्तंभ व्हॉट वी कॅन से इन अन ओपन ओशन विथ द स्काय अँड लँड इफेक्ट. ओके, तर हे आपल्याला तयार करायचं आहे यामध्ये, अँड त्यानंतर क्लिक केल्यानंतर ही अशी लाईट येणार आहे, त्या लाईटमध्ये लाईक, शेअर, सबस्क्राईब म्हणून आउट्रो द्यायचं आहे आपल्याला. सो सेकंड अँड थर्ड स्लाइड इज फॉर बॉडी. ओके, अँड दिस इज फॉर इंट्रो, डोर ओपनिंग सिक्वेन्स लाईक दिस, सिंगल डोर ओपनिंग आहे फक्त हा, अँड देन फायनली व्हॉट वी कॅन से दिस इज हिअर द आउट्रो. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल प्रिपेअर द बॉडी हिअर, दॅट हाऊ कॅन वी डू धिस. ओके, सो लेट मी फर्स्ट ऑफ ऑल मिनिमाइज धिस अँड open the new PPT and then open this here. Okay, and continue with the body first of all, and then we will study the intro and outro of our presentation. Okay, if it is clear, then please tell me yes. If AVS is clear, if audio, video and screen, if all these things are clear, then please tell me yes. Okay, yes, thanks a lot. Now what are we going to learn today? Just see body of your subject or topic. Okay, so how can you accommodate more important points, and then zoom in zoom out sa kai janana navin asel navin lokansathi, and ha craft tar saglyansathi navin asnar ahe, ani very innovative paddhatine let me surprise you today. Okay, very tumhala mi tithe mhatlela ahe hidden and what unknown features na apan te tayar karnar ahot. Now see, insert the wall it starts with. Okay, to craft start honar ahe, insert madhe mi janar ahe, and insert madhe mi chart madhe janar ahe, actually chart madhe. Is it clear? Yes, insert chart, and then I will go in pie chart madhe mi shevatcha ya chart madhe janar ahe, and then I will open this. Okay, आता त्याचं एक्सेल शीट ओपन होईल, एक्सेल शीट, पॉवर पॉइंट मधलं एक्सेल. ओके, म्हणजे भले म्हणजे काही गोष्टी आपण पॉवर पॉइंटच्या गोष्टी आपण एक्सेल मध्ये करू शकतो, यामध्ये मी पॉवर पॉइंट मध्ये एक्सेल शीट ओपन केलेलं आहे. दिस इज समवॉट न्यू फॉर यू, इज इट क्लिअर? आता हे जे मी ओपन केलेलं आहे इथं, त्याचे चार क्वाड्रंट्स आहेत बघा इथं. सेल्स हे डिफॉल्ट त्याचा जो आहे एक फॉर्मॅट आहे. आता मी इथं काय लिहितोय, मला असे एक 10-12 पाहिजे, जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. ओके, 25, त्यानंतर खाली 25, मला असं सगळ्यांना सेम द्यायचं आहे, 25 25 25 25 25 25 25 25 25 11 पर्यंत दिले. ओके,
आता हे म्हणजे टोटल 10 झालेले आहेत असे. तर पहा आता हे 25 25 मी सगळं दिलेलं आहे इथं, अँड हियर यू कॅन सी द चेंज. बरोबर आहे. फर्स्ट क्वाड्रंट, हा हे तर 256 झालं ना. ओके, दॅट्स वाय इट इज 256 मेकिंग अ प्रॉब्लेम. 25, ओके. आता हे 25 बरोबर झालेलं आहे इथं. अँड देन आता हा जो सेल, हा जो एक्सेल शीट ओपन झालेला आहे पॉवर पॉईंटच्या आतमध्ये, त्याला मी करतोय क्लोज. आणि हा जो सेल्स आहे, या सेल्सला सुद्धा मी काढून टाकतोय, डिलीट करतोय. ओके, और बॅकस्पेस और डिलीट समथिंग, एनी थिंग यू कॅन डू धिस, और सिम्पली डिलीट करा त्याला. अँड देन हिअर सुद्धा सगळं डिलीट करा. तर हे जे 10 सेगमेंटचं तयार झालेलं आहे, आता पहा मी काय करतोय यामध्ये. मी याला करणार आहे राईट क्लिक, आणि राईट क्लिक करून मी करणार आहे फॉर्मॅट. फॉर्मॅट करणार आहे याला, म्हणजे ऍक्च्युली डेटा पॉइंट. बघा हे फॉर्मॅट डेटा पॉइंट मध्ये, फॉर्मॅट डेटा पॉइंट जे आहे सिरीज ऑप्शन येत आहे. इथं जो डेटा आहे त्याचं जे पॉइंट एक्सप्लोजन आहे, डोनट होल साईज आहे, अँगल ऑफ फर्स्ट स्लाइस आहे. ओके, आता मी इथं काय करतोय, धिस आय विल टेक ॲज अ 25 सपोज मे बी. अँड आता हे काय होतं बघा, याचं लाईक धिस. ओके, हे 25 केले याला. अँड परत मी फॉर्मॅट डेटा सिरीज मध्ये जातोय, फॉर्मॅट डेटा सिरीज. ओके, आणि त्याच्यामध्ये थोडीशी याच्यामध्ये स्पेस देतोय मी, 5%, 25.5 केलं असं. ठीक आहे, तर असं थोडंसं गॅप आलेला आहे याच्यामध्ये, या स्लायसेसमध्ये. ओके, 10 स्लायसेस आहेत अँड एवढा गॅप आलेला आहे यामध्ये. ठीक आहे, आता मी काय करतोय, चार्टचं कन्वर्जन पिक्चर मध्ये करणार आहे. चार्टचं कन्वर्जन पिक्चर मध्ये करणार आहे, आणि पिक्चरचं कन्वर्जन मी करणार आहे कशामध्ये, शेप मध्ये करणार आहे. ओके, दिस इज ऑल्सो समथिंग न्यू फॉर यू ऑल. नाउ सी, याला मी काय करतोय, याला राईट क्लिक करतोय आणि कट करतोय, फक्त पेस्ट करत नाही सध्या. अँड होम मध्ये जाऊन इथं जे पेस्ट आहे, इथं त्या पेस्टच्या खाली इथं पेस्ट स्पेशल आहे, त्या पेस्ट स्पेशलला क्लिक करून आय विल जस्ट स्क्रोल डाऊन ऑल द वे डाऊन हिअर. आणि इथं विंडोज काय आहे खाली, मेटा फाईल दिसते का, विंडोज मेटा फाईल. पिक्चर तयार करायचं आपल्याला, पिक्चर जेपीजी आहे, गिफ आहे, एनहान्स्ड मेटा फाईल आहे, आता विंडोजचं करायचं आपल्याला. बरोबर आहे, विंडोज मेटा फाईल पिक्चर अँड ओके. तर आता इथं काय आलं बघा, पिक्चर फॉर्मॅट आलेलं आहे. ओके, पिक्चर फॉर्मॅट असं आलेलं आहे, म्हणजे हे पिक्चर झालेलं आहे. कशापासून पिक्चर बनवलं आपण, शेप पासून बनवलं का पिक्चर पासूनच बनवलं का चार्ट पासून बनवलं, कशापासून बनवलेलं आहे. फ्रॉम वेअर, चार्ट पासून बनवलेलं आहे. व्हेरी गुड. ओके, आता हे चार्ट पासून आपण बनवलं, आणि या चार्ट पासून बनवलेल्याला परत एकदा काय करायचंय तुम्हाला, ऍक्च्युअली पहा याला अनग्रुप करायचं आहे. ओके, आता हे ग्रुप मध्ये आहे का नाही, सगळं मूव्हेबल आहे. ओके, कंट्रोल झेड करा आणि इथं सेंटरला का करायचंय पहा. आता हे बघा, पिक्चर फॉर्मॅटमध्ये आलेलं आहे, आता याला मी अनग्रुप मध्ये करायचं आहे. सेंटर अँड मिडल, याला पिक्चर फॉर्मॅटमध्ये जाऊन ग्रुपमध्ये जाऊन अनग्रुप करणार आहे मी. इथं काय म्हणतंय, This is an imported picture, not a group. कारण मला इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल पाहिजे होते ना, नॉट ए ग्रुप. डू यू वॉन्ट टू कन्वर्ट इट टू ए मायक्रोसॉफ्ट ऑफिस ड्रॉइंग ऑब्जेक्ट, येस म्हणायचं. म्हणजे चार्टचं केलं आपण पिक्चर, आणि पिक्चरचं केलं आपण शेप, येस करा. इथं काय आलं आता, पिक्चर फॉर्मॅटच्या जागी काय दिसतं इथं चेंज झालेलं, शेप फॉर्मॅट. शेप फॉर्मॅट, तर मला सांगा, शेप टू पिक्चर टू चार्ट झालंय का चार्ट टू पिक्चर टू शेप झालंय, म्हणजे सीपीएस झालंय, एसपीसी झालंय का, पीसीएस झालंय का, पीएससी झालंय, काय झालंय, सिक्वेन्स काय आहे, एक एक अल्फाबेट घेऊन सांगा मला. सीपीएस, एसपीसी, सीपीएस, चार टू पिक्चर, आणि पिक्चर टू काय केलं आपण, शेप केलं. बरोबर आहे, येस, व्हेरी गुड ठाकरे सर. आणि
भोसले मॅडमने बरोबर पाहिल्यानंतर सांगितलेलं मिश्रांचं. आता हे झाल्यानंतर आता परत मी याला काय करणार आहे, सपोज अनग्रुप करेन. ओके, परत एकदा अनग्रुप, कारण पिक्चरला केल्यावर एकदा अनग्रुप केलं आपण, पिक्चरला अनग्रुप केल्यामुळे शेप झाला आणि आता शेपला अनग्रुप गेल्यावर शेपच राहील. ओके, पण अनग्रुप करायचं, एकदा केलं परत एकदा सिलेक्ट करायचं आहे आणि शेप फॉर्मॅट मध्ये जायचं आहे आणि इथं अनग्रुपिंग सगळी आपली कम्प्लीट झालेली आहे. ठीक आहे, हे पहा सिंगल सिंगल एलिमेंट यायला लागलेला आहे आता इकडं. आता थोड्या वेळासाठी ग्रुप मध्येच ठेवतो याला. ओके, ग्रुप मध्ये का ठेवतो हे बघा, हे ग्रुप रिग्रुप करा. आता हे मला गोल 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 फिरवता येतं लकी व्हील सारखं. ओके, पंपा हे पहा, हे असं गोल गोल फिरवतोय. कुठेपर्यंत का फिरवतो मी असं? बिकॉज आय वॉन्ट धिस लाईक धिस, असं पाहिजे मला. ओके, म्हणजे हे काय झालं बरोबर? कोणाचं माईक चालू आहे? स्मिता पाटील मॅडम. ओके, आता पहा, आता हे झालं बरोबर सेंटरला, बरोबर आहे. आता इथं इझिली आपल्याला करता येतं सेंटर अँड मिडल. हे बघा, सेंटर आणि मिडल केलं मी आता आणि हे सध्या ग्रुप मध्येच आहे. ठीक आहे, हे इथपर्यंत लक्षात घ्या, इथपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. आता याच्या नंतरची स्टेज काय आहे माहिती आहे का? एक आपल्याला घ्यायचा आहे सर्कल, इन्सर्ट अ सर्कल घ्यायचा आहे आपल्याला आणि हा सर्कल इथून असा ड्रॉ करायचा आहे. ओके, थोडासा बरोबर ठेवून परत सेंटर अँड मिडल केलं तर बरोबर होऊन जाईल ते. शेप आउटलाईन नो आउटलाईन करा अँड शेप त्याला समथिंग लाईक धिस थोडासा द्या. ओके, आणि याला काय करा? सेंड टू बॅक करून द्या. ठीक आहे, आणि याला सुद्धा काय करा? सेंटर अँड मिडल, म्हणजे हे बरोबर झालं. ठीक आहे, देन नेक्स्ट थिंग आपल्याला महत्वाची एक करायची आहे. आता त्याला अनग्रुप करा. वेट अ मिनिट, हा ओके यस. ठीक आहे, इथपर्यंत केलं आपण. शेप करा याला, शेप करून याला पाठीमाग ठेवून द्या. याला काय करायचं? शेप आउटलाईन नो आउटलाईन आणि याला करायचे सेंड टू बॅक. लाईन्स नाही आल्या पाहिजेत कारण आपल्याला बरं अगोदर ते तो जो सर्कल आहे तो नंतर आपण आणूया. हे पहा, हे सिंगल सिंगल झालेलं आहे, बरोबर आहे. आता मला काय करायचं? याला क्लिक करायचं आहे कंट्रोल एक, कंट्रोल शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन याला अनग्रुप केलं सपोज मी आणि परत कंट्रोल ए करून शेप आउटलाईन याचे मला सगळ्यांचे ॲक्च्युली काढून टाकायचे आहेत, नो आउटलाईन. ओके, व्हाईट आउटलाईन. ठीक आहे, आता हे बघा, हे सिंगल सिंगल आता आपण काढू शकतो यास. ठीक आहे, आता मी काय करणार आहे माहिती आहे का? आपल्याला वरची अशी एक पट्टी बनवायची अशी की ते त्याच्यावर हे झाल्यासारखं दिसावं. हे पहा, बसल्यासारखी. आता हे सपोज मी इथं कोणताही एक ओहोल घ्या असा. हा ओहोल घेतलेला आहे आणि हा जो पार्ट आहे का नाही. ओके, थोडासा असा लंबवर्तुळाकार घ्या. ठीक आहे, बरोबर याच्यावर ठेवायचं आहे तुम्हाला. का ठेवायचं ते सांगतो तुम्हाला. आता याला डुप्लिकेट करून घ्या, एकदा डुप्लिकेट करून असं वरपर्यंत घ्या. ठीक आहे, डबल घेतलेलं आहे त्याला पहिल्यावाल्याला आणि हा जो आहे. ठीक आहे, वरच्याची जरा ट्रान्सपरन्सी कमी करा म्हणजे किती कट करायचं आहे ते आपल्याला बघता येईल. ठीक आहे, हा ओव्हल किती पाहिजे तुम्हाला तो यामध्ये बघायचा आहे. राईट, आता हा पार्ट जो आहे ना वरचा, ठीक आहे, तो एकदा तुम्हाला काय करायचा आहे? कॉपी करून घ्यायचा आहे पहिलावाला. हे पहा, एकदा कॉपी करा याला, कॉपी आणि याच्यावरती ठेवा. ठीक आहे, याला आणि याला सिलेक्ट करा आणि सिम्पली काय करा?
इंटरसेक्ट करा. ओके, तर इंटरसेक्ट केल्यावर हा जो पार्ट आहे तो पाठीमागे पाठवा असा. अदरवाइज पहिल्यांदा तिरकोन घ्या एक. याची भी आउटलाइन काढून टाका. थोडस याला तिरका करा. थोड्या वेळासाठी ट्रान्सपरन्सी जरा ठेवा याच्यामध्ये. याला बॅकवर्ड करा. सेंड बॅकवर्ड, सेंड बॅकवर्ड. ओके, असं. परत याला कंट्रोल डी केलं आणि याला काय करायचं आहे, हॉरिझॉन्टली रोटेट करायचं आहे. ठीक आहे, याला सुद्धा या भागापर्यंत घ्या, सेंड टू बॅक करा. अँड लेट अस चेक दॅट हाऊ डज इट लुक लाईक. याला समथिंग वेगळा कलर द्या, थोडस ब्राऊन समथिंग लाईक धिस. ओके, ब्रिंग टू फ्रंट. Into backward. याला कोणता शेप दिला होता आपण, आज दिला होता. ठीक आहे, अजून एकदा बॅकवर्ड करावं लागेल आपल्याला. सेंड बॅकवर्ड. याला सुद्धा काय करायचं आहे, सेंड बॅकवर्ड. आता सपोज हे एक असं तयार केलेलं आहे आपण, समथिंग लाईक दॅट. आता समथिंग मला हे डुप्लिकेट केलं मी सपोज इथं, मला काय करायचं आहे, एक असा इथं धिस वन हा एवढा जो पार्ट आहे का नाही तो मला कट करायचा आहे एवढा. सो व्हॉट शुड आय डू फॉर दॅट पर्पज. हे पहा, एवढा मला पार्ट कट करायचा आहे तर काय करायला पाहिजे मी सांगा बरं. बऱ्याच जणांचं आता हे क्राफ्टिंगचं पार्ट बऱ्याच वेळा झालेला आहे. ओके, एवढा जरा मला पार्ट कट करायचा आहे यातून, तर काय करावं लागेल. हा वाला पार्ट वरचा गेला पाहिजे सगळा, बरोबर आहे, आणि हा वाला आला पाहिजे. फ्रॅगमेंट करायचा आहे. तस तर होऊ शकत, इंटरसेक्ट न करायचं आपल्याला, इंटरसेक्ट. ओके, इंटरनेट इज अनस्टेबल का म्हणते माझं असं इथं.
ओके असं केलं तरी चालेल. सिम्पल आयडिया काय आहे आता, एवढा एवढा मला शेप पाहिजे तर तुम्हाला कसा काढायचा आहे हे आपल्या समोरचं क्रक्स आहे. बरोबर आहे की नाही? दोन मेथड सांगतो तुम्हाला. आता हिथं एक असं करावं लागेल तुम्हाला आणि परत हे सिलेक्ट करावं लागेल. बरोबर आहे? आणि मर्ज शेप करून इंटरसेक्ट करावं लागेल. हा पार्ट कट होतोय असा आणि फ्रॅगमेंटनं काय होणार आहे, हा पार्ट जो आहे माझा निघून जाणार आहे, हा वाला आणि हा वाला, आणि मला हा मिळणार आहे. याच्या जागी मी पहिला वाला कॉपी करून ठेवू शकतो, ठीक आहे? कारण मला त्याला एक वेगळा कलर दाखवायचा आहे, पहिल्या वाल्याला मला कॉपी करायचा आहे. ओके, म्हणजे फक्त डुप्लिकेट आता एक कट करून ठेवा फक्त, ठीक आहे? कटमध्ये ठेवा याला आणि हा ज्या वेळेस पार्ट कट होईल, ओके, फ्रॅगमेंटनं, त्यावेळेला तो पार्ट त्याच्यावरती ठेवायचा आहे तुम्हाला. सपोज शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन या दोन्हीला मी सिलेक्ट करतोय, ओके, आणि काय करतोय, इंटरसेक्ट करतोय किंवा हे फ्रॅगमेंट करतोय. मला कोणता पार्ट काढायचा आहे, हा काढायचा आहे, ठीक आहे? परत मी कंट्रोल व्ही करतोय आणि तो मला याच्यावरती ठेवायचा आहे आणि पाठीमागचा पार्ट वर आणायचा आहे, कारण दोन्हीला वेगवेगळा कलर आहे. जर मी बनवलेला क्राफ्ट जर तुम्ही बघितलेला असेल तर त्यामध्ये तुम्हाला समजत असेल काय आहे ते. अदरवाईज सिम्पली सेकंड एक मेथड सांगणार आहे तुम्हाला, त्यामध्ये तुम्ही कसं करू शकताय. दॅट इन्सर्टमध्ये जायचं आहे तुम्हाला, शेपमध्ये जायचं आहे आणि सिम्पली एक सर्कल ड्रॉ करायचा आहे, ठीक आहे? वरच्या त्या ट्रॅपेझॉइड जो शेप तयार झालेला आहे त्याचं सहाय्य घ्या, अदरवाईज याचं घ्या. ओके, सिम्पली एक गोल काढलेला आहे, 5x5 सेंटीमीटरचा गोल काढलेला आहे सपोज इथं, आणि याला केलेला आहे मी सेंटर आणि मिडल. ओके, याची आउटलाईन मी काढून टाकलेली आहे अँड ट्रान्सपरन्सी थोडीशी अशी केलेली आहे, ठीक आहे? देन सेकंड बघा, दोन्ही मेथड तुम्हाला आले पाहिजेत, वरनं करा किंवा खालनं करा. बरोबर आहे? तर 6x6 सेंटीमीटरचं करतो आता मी, बरोबर गोल करतो हे. ओके, पण आपल्याला गोल घ्यायचंच नाही आहे, पहिल्यांदा गोल सेंटर आणि मिडल करण्यासाठी घ्यायचं आहे फक्त आपल्याला. आणि त्यानंतर शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन एडिट शेपमध्ये जायचं आहे आणि एडिट पॉईंट्समध्ये जायचं आहे. कशामध्ये जायचं आहे? एडिट पॉईंट्स. आता एडिट पॉईंट्समध्ये सॉरी चेन शेपमध्ये जायचं आहे. चेन शेपमध्ये गेल्यानंतर हा घेणार आहे मी दशकोन, ठीक आहे? हा दशकोन घेतल्यानंतर हा पार्ट पहिल्यांदा सिलेक्ट करेन आणि हा पार्ट सिलेक्ट करेन, ओके, आणि त्यानंतर मी त्याला काय करणार आहे, इंटरसेक्ट. पण इंटरसेक्ट करायच्या अगोदर मला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे त्याला मी कॉपी करणार आहे, फक्त राईट क्लिक करून कॉपी करणार आहे अँड देन हे सिलेक्ट करणार आहे आणि परत हे सिलेक्ट करणार आहे अँड देन मर्ज शेपमध्ये जाऊन मी इंटरसेक्ट करणार आहे आणि परत हा जो पार्ट आहे तो मी कॉपी करणार आहे आणि बरोबर याच्यावरती असा ठेवणार आहे, ठीक आहे? हा ठेवत असताना हा जो पार्ट आहे तो मला पुढे ठेवायचा आहे, सो ब्रिंग टू फ्रंट करणार आहे मी याला, ब्रिंग टू फ्रंट आणि परत याच्यावरती असं ठेवणार आहे, ठीक आहे? तर बरोबर याच्यावरती ठेवा जरा, कारण हे बाकीचं आपण रेफरन्स म्हणून हे काढूनच टाकणार आहे सगळं. आता पहा, एक आणि हा झाला दोन, हे याच्यावरती तो शेप आहेच. ते आता सध्या मी याला ब्लॅक कलर देऊन ठेवतो, दिस इज हिअर द ब्लॅक कलर, ठीक आहे? असा इथनं हॉरिझॉन स्ट्रेट आला पाहिजे आणि असा इथनं कट झाला पाहिजे तो, ठीक आहे? इंटरसेक्ट केलं मी आता याला, इथून इथपर्यंत झालं. आता मी काय करतोय बघा, हे जे वरचं आहे, ओके, याला याला ब्रिंग टू फ्रंट करायचं आहे आपल्याला. शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन काय करायचं, ब्रिंग फॉरवर्ड. बरोबर आहे? त्याच्यावरती पट्टी ती आहे, पाठीमागून असं त्याला वर बसवलेलं आहे. तिथं नंबर येणार आहेत आपले, 1, 2, 3, 4, 5 असे नंबर येणार आहेत, समजलं? या पद्धतीने हे पाठीमागून आणि हे पुढून आणि मध्ये ही चकती आहे, त्याचं स्लाइस आहे, अशा प्रकारची अरेंजमेंट तुम्हाला यामध्ये दाखवायची आहे, ठीक आहे? तर आता काय करणार आहे मी पहा, यामध्ये हे हे हा वाला एक, ठीक आहे, धिस वन, ओके, 4 आणि हा सुद्धा, ठीक आहे? मी सिलेक्ट करणार आणि कंट्रोल जी करणार आहे याला. ओके, कंट्रोल जी केलं की हा जो पार्ट आहे तो मी डिलीट करून टाकणार आहे. हा सगळा पार्ट मी डिलीट केला, बरोबर? हा पार्ट मी काय केलेला आहे, डिलीट केला. आता हे जे आहे मी कॉपी करून ठेवणार आहे, बरं का? लक्षात घ्या, हे कॉपी करून ठेवायचे. कॉपी नाही केलं तर सगळं चुकेल.
मी फक्त त्याचं काय करून ठेवलेलं आहे, कॉपी करून ठेवलेलं आहे. आता एवढ्याला मी जे कॉपी केलेलं आहे त्याला मी काय करणार आहे, पहा याच्यामध्ये रोटेट करणार आहे पहिल्यांदा त्याला. इथं सिम्पल रोटेशन द्यायचं, थ्री डी रोटेशन नंतर येणार आहे आपल्याला डोरमध्ये. ओके, रोटेशन देणार याला किती, सपोज 360 आहेत आणि 10 आहेत ना, तर 36 मी रोटेशन देणार आहे. ठीक आहे, हे तर 36 झालं. इज इट क्लिअर? त्या पद्धतीनं आता इथं एवढं झालं का नाही. आता या स्टेजला मी एक करणार आहे काम, की हे हा जो सर्कल आहे एक थोडासा बाहेर सर्कल ड्रॉ करायचा, कारण त्याचं रोटेशन आपल्याला चेंज करायचं आहे. रोटेशन जर चेंज करायचं असेल ऍक्सिस ऑफ रोटेशन, तर तुम्हाला हे द्यावं लागेल, बरोबर आहे का नाही, समथिंग सर्कल एक द्यावं लागेल तुम्हाला. सेंड बॅकवर्ड करणार आहे याला, तर हा निळा कलर आहे ना, त्याला थोडस समथिंग असा कलर द्या, शेप आउटलाईन, नो आउटलाईन द्या. ठीक आहे, हे झालं तयार असं. आता हे 18x18 आहे ना, इथं 18 करा आणि इथं सुद्धा काय करा 18. ठीक आहे, आणि परत इथं सेंटर अँड मिडल करा. आता हे आणि हे दोन्ही ग्रुप करायचं आहे, पण त्याच्या अगोदर हे कॉपीमध्ये एक नाही बघून घ्या. हा जो शेप तयार केला आपण बेसिकवाला, ओके, याचं परत आपल्याला काय काय करायचं आहे बघा. हा आपला मूळ शेप आहे, ओके, मूळ. त्यामुळे याला मी करतोय कॉपी, आणि परत हे आणि हे सिलेक्ट करतोय दोन्ही, आणि परत याला करतोय मी ग्रुप. ग्रुप केल्यावर आता ऍक्सिस ऑफ रोटेशन मी याचं चेंज करतोय. ओके, याला काय करणार आहे मी 36, बरोबर झाला आता. आणि परत मी काय करणार आहे, पेस्ट. परत हा आणि हा मी सिलेक्ट करणार आहे, आणि परत काय करणार आहे, कंट्रोल जी. आणि परत रोटेशनमध्ये काय करणार आहे मी 36. परत मी काय करणार आहे, कंट्रोल व्ही. ओके, परत हा आणि हा सिलेक्ट करणार आहे, कंट्रोल जी. परत त्याच्यामध्ये जाणार आहे रोटेशनमध्ये अँड 36. ओके, इथपर्यंत झालं. परत हे आणि हा वाला नवीन ते घेणार आहे कंट्रोल कंट्रोल व्ही करा. हा आणि ह्या वाला सिलेक्ट करणार आणि कंट्रोल जी करणार, आणि परत रोटेशन द्यायचं आहे मला. किती द्यायचं आहे ते 36. ठीक आहे, परत मी कंट्रोल व्ही करणार अगोदर पेस्ट. परत हे सिलेक्ट करणार आणि नवीन वाला सिलेक्ट करणार कंट्रोल जी. ओके, परत इकडे येणार आहे, परत त्याला करणार आहे 36, बराबर. त्यानंतर मी करणार आहे पेस्ट, परत हे आणि हे कंट्रोल जी न करणार आहे, आणि त्यानंतर रोटेशन देणार आहे मी त्याला 36. त्यानंतर पेस्ट करणार आहे, परत हे सगळं एकच ग्रुप आहे आणि हा एक. ओके, याला ग्रुप केलं, परत रोटेशनमध्ये गेलो, परत त्याला 36 केलं. ओके, त्यानंतर कंट्रोल व्ही सिलेक्ट, कंट्रोल जी, गो इन रोटेशन, पुट देअर 36, देन कंट्रोल व्ही, देन सिलेक्ट ऑल धीस, कंट्रोल जी, देन गो इन रोटेशन अँड हिअर 36, अँड देन फायनल वन दॅट इज कंट्रोल व्ही. ठीक आहे, परत हे सिलेक्ट करा, हे सिलेक्ट करा अँड कंट्रोल जी करा. ओके, तर आपला मूळच्या थोडासा पुढचा आपला शेप तयार झालेला आहे. ठीक आहे, आता पहा आपण काय काय केलं आतापर्यंत, समजलं का तुम्हाला? ही वरची टोपी काढली त्याची, हा एक शेप तयार केला, त्याला असा एक शेप तयार केलेला आहे आणि पाठीमागे एक टाकलेला आहे. या काही महत्वाच्या गोष्टी तुम्हाला अगोदर समजल्या का? इफ इट इज क्लिअर देन प्लीज टेल मी येस, अदरवाईज वी कॅन रिपीट. कारण हे खूप महत्वाचं आहे, हे शेप समजला तर मग त्याच्या पुढचं आपल्याला करता येणार आहे. इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल? हे तुम्ही परत कसे फिरवू शकता? सी हियर, हे असं गोल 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 कसं फिरवा, नो वरी एट ऑल. आपल्याला कलर वगैरे तर चेंज करायचेच आहे त्याचे. ओके, सो व्हॉट कॅन आय डू नाऊ दॅट, सपोज मी सिम्पली फक्त स्पिन ॲनिमेशन दिला याला. ओके, अँड कंटिन्युअसचं स्पिन ॲनिमेशन दिला स्पिन, तर कोणत्याही पद्धतीने रोटेट तुम्ही चाकसुद्धा करू शकता, गाडीचं चाक वगैरे. वन ऑफ दी हा क्राफ्टचा वापर करून तुम्ही मल्टीपर्पजसाठी वापरू शकता, परंतु आपल्याला बॉडीसाठी वापरायचं आहे, आपल्याला बॉडीसाठी. ठीक आहे, परत याला काय करतो मी राईट क्लिक करून हिअर ॲनिमेशन पेनमध्ये ऍक्च्युली याला इथे जाणार आहे, इफेक्ट ऑप्शनमध्ये जाणार आहे,
अँड देन टायमिंग मध्ये जाणार आहे रिपीटच्या ऐवजी मी इथे काय करणार आहे अंटिल नेक्स्ट क्लिक करणार आहे अँड देन इट विल कंटिन्युअसली रोटेट होत राहील ते. बरोबर आहे या पद्धतीनं. त्याला थांबवायचं म्हटलं की ते क्लिक केल्यानंतर पुढच्या स्लाइडला जाईल. ओके फक्त थांबवायचं म्हटलं की मग पुढच्या स्लाइडला तुम्ही काय करायचं डुप्लिकेट करा आणि हे स्पिनचं अॅनिमेशन काढून टाका. बरोबर आहे. तुम्हाला ट्रिगरचं अॅनिमेशन करून सुद्धा खूप चांगलं करता येते यामध्ये बघा. आता इथे क्लिक केलं की थांबायला पाहिजे, क्लिक केलं की परत रन व्हायला पाहिजे. असे दोन ट्रिगरचे तुम्ही यामध्ये इफेक्ट तयार करू शकता. बट दिस इज नॉट आर टार्गेट हियर. आपल्याला याचा वापर करून मॉर्फ क्राफ्टेड मॉर्फ आपल्याला शिकायचा आहे. ओके क्रॅमो इफेक्ट आपल्याला बघायचा यामध्ये क्राफ्ट प्लस मॉर्फ राईट. आणि तो मधल्या म्हणजे या कोर्स मधला हा काही नवीन लोकांसाठी सुद्धा थोडस हे असेल आणि जुन्या लोकांसाठी सुद्धा खूप नवीन यामध्ये मुद्दे आलेले आहेत. चार्ट मधून आपण हे तयार केलंय चार्ट मधून. ओके नवीन लोकांना जर हे थोडस फास्ट झाले असेल तर सेकंड फक्त मी थोडस रिपिटेशन करणार आहे, फास्ट मध्ये रिपिटेशन करणार आहे. तर ते सगळ्यांनी बघून घ्यायचं आहे. ठीक आहे. कुणी उशिरा जॉईन झालेलं असेल तर त्यांनी बघून घ्यायचं आहे. होम मध्ये जातोय मी, हे पहा न्यू स्लाइड घेतोय, ब्लँक स्लाइड घेतोय, इन्सर्ट मध्ये जातोय, चार्ट मध्ये जातोय, त्यानंतर मी कशामध्ये पाय चार्ट मध्ये जातोय, पाय चार्ट मध्ये हे तर ओपन केल्यानंतर ओके मध्ये जातोय, पॉवर पॉइंट मध्ये एक्सेलची फाईल ओपन होईल. ओके दोन्ही मायक्रोसॉफ्टचेच आहेत त्यामुळे नो प्रॉब्लेम ॲट ऑल. तुम्हाला काय करायचं याला मोठा करायचं बघा, ए बी सी डी वगैरे. फक्त हे 8.5 ला काय करायचं 25 तुम्ही 10-12 किती करायचे तेवढं करू शकता आता या याच्यावरनं. आता माझ्याकडे 10 ऍक्टिव्हिटीज आहेत म्हणून मी एवढं करतोय. ठीक आहे. या पद्धतीने 25 25 25 मी करून घेतलेला आहे. याला कट करून टाका. या पद्धतीनं हे असं आलेलं असेल. त्याला सिरीज जी आहे ती वरची काढून टाका, खालचं जे लेबल आहे ते काढून टाका. ओके लेबल काढून टाकल्यानंतर परत याला राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर फॉर्मेट डेटा सिरीज आहे बघा, या डेटा सिरीजला इथं न्या आणि इथं टाका तुम्ही खाली 75 जागी इथं 25 करा. अँड देन हे असं होईल. अँड त्यानंतर डोनट एक्सप्लोजन जे आहे ते 5% घ्या. ओके त्यानंतर याच्यामध्ये असा गॅप तयार होईल. ओके त्यानंतर याला काय करायचंय तुम्हाला कट करायचं आहे. कट ओके म्हणजे ओके कट केला तुम्ही इथं कंट्रोल एक्स न कट केलं. पण पेस्ट करताना पेस्ट स्पेशल मध्ये तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे याच्यामध्ये पिक्चर विंडोज मेटा फाईल तयार करायची आहे. बरोबर आहे की नाही. मग ओके केलं म्हणजे चार्टचं काय झालंय तर पिक्चर झालं, चार्टचं पिक्चर झालं. आणि आता पिक्चरचं आपल्याला काय करायचं आहे याला अनग्रुप करायचं आहे आपल्याला. पहा डोनट एक्सप्लोजन झालं. ओके याला काय करायचंय तुम्हाला कट. कट केल्यावर पेस्ट स्पेशल मध्ये जाऊन काय करायचं आहे चार्टचा पिक्चर तयार करायचा आहे तुम्हाला. पिक्चर आणि विंडोज मेटा फाईल घ्यायची आहे. ओके केलं याला. ओके मग पिक्चर तयार होईल. ते याच्यामध्ये नाही जायचं, एनहान्स्ड मध्ये नाही जायचं, विंडोज मध्ये जायचं. ओके तर हे झालं इथं क्लिक. आणि परत याला अनग्रुप करायचं. एकदा अनग्रुप केलं हे असा मेसेज देईल, त्याला येस करा. म्हणजे पिक्चरचं काय होईल इथं परत शेप, पिक्चर फॉर्मॅट पासून शेप फॉर्मॅट होईल इथं तयार असा. ठीक आहे. आता पिक्चर फॉर्मॅट टू शेप फॉर्मॅट जर तयार झालेला असेल इथं मग याला परत काय करायचं तुम्हाला अनग्रुप करायचं आहे. हे सगळं एक एक ग्रुप झालेलं आहे. पण त्याच्या अगोदर सपोज इथं ग्रुपमध्ये राहू दे याला आणि याला या पोझिशनला आणून ठेवा अगोदर. असं का थोडं का फिरवते मी कळलं का तुम्हाला? डिफॉल्टमध्ये कसं येते ते असं येते. आपल्याला असं पाहिजे का सुरुवातीचा? नाही पाहिजे. आपल्याला असा पाहिजे थोडासा. ओके थोडा इथं रोटेट करायचा आहे टेंटेटिव्ह तुमच्या पद्धतीनं. अँड सेंटर अँड मिडल करून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ड्रॉ करायचं आहे एक गोल. बरोबर आहे. ओहोल हिथनं इथपर्यंत ड्रॉ करायचं आहे. ओके शेप आउटलाईन नो आउटलाईन तुम्हाला करायचं आहे. परत हे एक सिलेक्ट करायचं आहे आणि हे सिलेक्ट करायचं आहे म्हणजे फक्त हे वाला. आता याला अनग्रुप करा थोड्या वेळासाठी. अनग्रुप. ठीक आहे. हे पहिला वाला आणि हा वाला दोन्हीला सिलेक्ट करा. आणि इथं काय करायचं आहे तुम्हाला
this one and this one. काय करायचं राहिलेलं आहे आपल्या सांगा, सांगायला पाहिजे तुम्ही मध्ये. हा काय करायचा असतो आपल्याला, कॉपी करायचा असतो, डुप्लिकेट एकदा करायचं असतं, डुप्लिकेट. कळलं का नाही कळलं? याचा वर ठेवायचा आहे थोडासा याच्या. बघा हे ट्रान्सपरन्सी, इज इट क्लिअर? हा पार्ट एवढा वरचा टवका उडवायचा आहे आपल्याला फक्त. ओके, कारण हा जो गोल आहे ना तो असा दिसला पाहिजे, तर ते असा वर काहीतरी बसवल्यासारखं वाटेल, लेबल बसवल्यासारखं वाटेल. हा जो टोका आहे ना तो फक्त एवढा एवढा काढायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला हे घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता हे घेतलं आणि परत हे घेतलं, आता मी काय करणार आहे, इथं काय करणार आहे सांगा लवकर. युनियन करू का, फ्रॅगमेंट करू का, हे करू का, हे करू का, हे करू, काय करायचं आहे? इंटरसेक्ट करायचं आहे, इंटरसेक्ट करायचं आहे. ठीक आहे, परत इंटरसेक्ट केल्यावर इन्सर्ट मध्ये जाऊन मी काय करणार आहे, ट्रायंगल हे तर अशी त्याच्यावर बसवल्यासारखं समथिंग वाटावं, हा ट्रायंगल घ्यायचा का नाही? ठीक आहे, तो घेतला तरी त्याला करता येईल तुम्हाला या पद्धतीनं. हा वाला हा जर घेतला तुम्ही तर याला काय करायचं, इकडे सरकवायचा असा. ओके, अँड याच्यावरती घ्यायचं आहे शेप आउटलाईन, त्याची नो आउटलाईन करून टाकायची आहे. बरोबर आहे, थोडीशी ट्रान्सपरन्सी सेट करा इथं. अँड देन हा भाग बघा, हा जो भाग आहे नोकीला तो याच्यावरती ठेवायचा आहे. बरोबर, ठीक आहे. हे बघा, याचा आणि याचा भाग असा आलेला आहे हा, पण त्याच्या अगोदर हे जो भाग आहे ना तो हितपर्यंत घ्यायचा आहे तुम्हाला असा. ओके, आता याला सपोज आत्ताच कलर देऊन टाका, सपोज असा तुम्ही ब्लॅक कलर दिलेला आहे आणि ट्रान्सपरन्सी सगळी काढून टाकलेली आहे. ठीक आहे, याला फक्त काय करायचं आहे, पुढं करायचं आहे, ब्रिंग फॉरवर्ड करा याला. बरोबर आहे, याला ब्रिंग फॉरवर्ड केलं आणि परत बरोबर ह्या असं ठेवलं. ठीक आहे, या पद्धतीनं. आणि याला थोडस एक ब्रिंग फॉरवर्ड करा याला, ब्रिंग फॉरवर्ड, ब्रिंग फॉरवर्ड. ओके, आता हे बरोबर आहे. दे त्यानंतर काय करायचं आहे, धिस वन तुम्हाला डुप्लिकेट करायचं आहे आणि डुप्लिकेट करून त्याला रोटेट करून तुम्हाला हॉरिझॉन्टली फ्लिप करायचा आहे आणि तो ठेवायचा आहे बरोबर याच्यावर. तर ब्रिंग फॉरवर्ड काय करायचं आहे आणि काय नाही बघा, हे सेंड बॅकवर्ड आणि याला ब्रिंग फॉरवर्ड. ओके, कशाला ब्रिंग फॉरवर्ड केलं आणि कशाला सेंड फॉरवर्ड केलं लक्षात येते का मी काय करायला लागलोय? सेकंड रिपिटेशन आहे. ओके, येस सर. आता पहा हे झालं इथपर्यंत, आता मला ही चकती काढायची. तुम्ही काय करू शकता, दोन पद्धतीनं, याला डुप्लिकेट करा आणि हे वरपर्यंत काढा. ओके, आणि शेफ फॉर शेफ फिल्डमध्ये हे असं करा. आता हे बरोबर हे असं तुम्हाला अगोदर कॉपी करून घ्यावं लागेल. बरं का, पण तुम्हाला अगोदर कॉपी करून घ्यावं लागेल, लक्षात घ्या. काय कॉपी करावं लागेल, हे वालं पहिल्यांदा कॉपी करून ठेवायचं आहे, कारण ते जाणार आहे इंटरसेक्टमध्ये. ओके, हे बरोबर काय केलं तुम्ही, असं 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 करत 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 खालचा भाग आपल्याला पाहिजे आणि याच्यामध्ये एवढा भाग असा येतोय, समथिंग थोडासा जातोय तिकडं, त्यामुळे आपण ही मेथड वापरणार नाहीये. आता हा सपोज असं तुम्ही केलं, बाहेर जाऊन दे कसंही, फक्त स्ट्रेटली थोडस तुम्हाला यामध्ये ठेवायचं आहे, समथिंग लाईक दॅट. बरोबर असं असं करत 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 ते करायचं असतं तुम्हाला. ठीक आहे, सपोज एवढाच भाग तुम्हाला काढायचा, हा भाग आणि हा भाग. ठीक आहे, तर शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन काय करायचं आहे, सबस्ट्रॅक्ट करू शकता किंवा हा पहिल्यांदा चूज करा. वेट अ मिनिट, धिस वन अँड धिस वन तर इंटरसेक्ट करा. ओके, हा भाग असा निघेल, फ्रॅगमेंटनं तुम्हाला असा काढता येईल हा भाग. ठीक आहे, आणि हा सुद्धा भाग काढता येईल. आणि हा जो राहिलेला भाग आहे छोटासा, त्याला तुम्ही कंट्रोल डी करू शकता किंवा सॉरी कंट्रोल व्ही करायचं आहे तुम्हाला इथं, म्हणजे हा पहिलावाला पार्ट बरोबर याच्यावरती आणून ठेवायचा आहे. ओके, बरोबर याच्यावरती ठेवायचा आहे आणि सेंड बॅकवर्ड करायचं आहे एकदा तुम्हाला, कळला? सेंड बॅकवर्ड. हॅलो, हो हो बोलतोय. नमस्ते
ओके ते ऍक्च्युअली पीपीटी सफिक्स असलेला कॉल होता ना, त्यामुळे मला घ्यावा लागला, त्यामुळे ते डिस्कनेक्टेड झाले असेल. बरं ठीक आहे, हा या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ओके अदरवाइज व्हॉट यू कॅन डू, आता मी कंट्रोल झेड करतोय, कंट्रोल झेड कंट्रोल झेड कंट्रोल झेड सगळं ठीक आहे. ही एक मेथड झालेली आहे तुम्हाला सांगायची. ओके अदरवाइज तुम्ही काय करू शकता, सिम्पली हिअर गो हिअर इन्सर्ट आणि शेप्स मध्ये जायचं आहे तुम्हाला, आणि हा जो आहे तो गोल घ्यायचा आहे. गोल घेऊन बरोबर याला ट्रान्सपरन्सी याची कमी करायची आहे आणि सेम सेम साईजचा घ्यायचा आहे. ओके 6x6 घ्या, 6x6 अँड देन याला काय करायचं आहे, सेंटर अँड मिडल करायचं आहे. ठीक आहे, आता हा एवढा भाग तुम्ही काढू शकता आणि हा भाग. ओके फर्स्ट ऑफ ऑल हा सिलेक्ट करायचा तुम्हाला, देन हे सिलेक्ट करायचं आहे. आणि काय करायचं आहे बरं, हे दोन्ही सिलेक्ट करून तुम्हाला दोन्ही सिलेक्ट करून काय करायचं आहे, कॉपी करायचं आहे ना. हा पहिल्यांदा काय करायचं आहे, हे कॉपी करायचं आहे, राईट क्लिक करायचं आणि कॉपी करून ठेवायचं आहे हे आणि हे. त्याला आउटलाईन काढून टाकायची, शेप आउटलाईन नो आउटलाईन, धिस वन अँड धिस वन दोन्हीला तुम्हाला मर इंटरसेक्ट करायचं आहे. ठीक आहे, अँड देन तुम्हाला पेस्ट करायचं आहे. ठीक आहे, बरोबर याच्यावरती तुम्हाला पेस्ट करायचं आहे. आणि हा जो भाग आहे आता निळावाला, तो तुम्हाला आणायचा आहे शेप फॉर्मॅटमध्ये ब्रिंग फॉरवर्ड. काय करायचं आहे, ब्रिंग फॉरवर्ड. थोडासा झूम मध्ये याला बरोबर ठेवूया आपण आणि हा जो पाठीमागचा जो भाग आहे का नाही याला याला अगोदर ब्रिंग फॉरवर्ड करावं लागेल. ओके आणि याला पाठीमाग घ्या. ठीक आहे, आता बरोबर आहे. आणि हा पार्ट आहे का नाही बघा, असं सिलेक्ट करून धिस वन इज डिफरंट धिस वन इज डिफरंट. त्याला खालच्याला आता सध्या टेंटेटिव्ह मी काय करतो, ब्लॅक कलर देतो. ठीक आहे, सगळ्यालाच ब्लॅक होईल अशी चकती तयार होईल त्याची. आणि हे पार्ट सगळे काय करायचे तुम्हाला आता डिलीट करून टाकायचे आहे. डिलीट डिलीट डिलीट. ओके डिलीट, पण डिलीट करायच्या अगोदर वन मिनिट, आत्ताच गोल जर काढून घेतला तर किती मोठा गोल पाहिजे ते तुम्हाला लक्षात येईल. कारण परत तुम्हाला याला काय करायचं आहे, 18x18 घ्यायचं ना आपल्याला, 18x18 सर्कल घ्या, 18x18. ठीक आहे, एंटर करा, 18x18 एंटर करा, सेंटर अँड मिडल करा अँड सेंड टू बॅक करा. ओके शेप आउटलाईन नो आउटलाईन करा. आता हा कलर जो आहे तो समथिंग लाईक धिस ठेवा. ओके येस व्हाईटच ठेवलेलं आहे त्याला. तर याला हे डिलीट केलं, याला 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 डिलीट केलं. ठीक आहे, परत हा सिलेक्ट करा, हा सिलेक्ट करा, हा सिलेक्ट करा, हा सिलेक्ट करा आणि हा सिलेक्ट करा. ओके आणि त्याला काय करायचं, कंट्रोल जी करायचं आहे. ओके हा गोल आहे इथं पाठीमागे एक, हा गोल आणि हे जे आहे ना, कंट्रोल जी केलं मी याला. ठीक आहे, आणि याला कितीचं रोटेशन द्यायचं आहे मला, 36 आणि परत हे केलं. हे दोन्ही ग्रुप करायच्या अगोदर हे कॉपी करून घ्यायचं आहे आपल्याला, कॉपी, परत हे आणि हे दोन्ही सिलेक्ट करायचं, कंट्रोल जी. ओके परत रोटेशन मध्ये जायचं आहे आणि इकडे 36 द्यायचं आहे. ओके त्यानंतर इथं कंट्रोल व्ही केलं, परत हे आणि हे दोन्ही सिलेक्ट केलं, कंट्रोल जी. त्यानंतर रोटेशनमध्ये गेलो, त्याच्यामध्ये इथं काय केलं आता 36, त्यानंतर इथं काय केलं, पेस्ट. ठीक आहे, हे दोन्ही घेतलं, त्याला कंट्रोल जी केलं, त्यानंतर इथं रोटेशनमध्ये गेलो आणि इकडं काय दिलं, 36, त्यानंतर इथं कंट्रोल व्ही केलं, हे दोन्ही हे सगळं सिलेक्ट केलं, धिस वन सिलेक्ट केलं, कंट्रोल जी केलं. ठीक आहे, परत रोटेशनमध्ये गेलो. सिक्वेन्स मला सांगा बरं काय आहे, तीन अल्फाबेट सांगायचे तुम्हाला, म्हणजे इथं पेस्ट करायचं आहे आपल्याला, बरोबर आहे.
एक मिनट, 36 झालं नाही का लास्ट वेळेस? याला काय करायचं आहे? 36. ओके, आणि पेस्ट. ओके, याला सिलेक्ट करा, याला सिलेक्ट करा आणि कंट्रोल जी करा. परत काय करायचं आहे? रोटेशन 36. पहिल्यांदा व्ही, म्हणजे पेस्ट म्हणजे पी म्हणूया आपण, पेस्ट. परत ग्रुप पी जी, बरोबर आहे. आणि परत रोटेशन पी जी आर. काय करायचं आहे? पी जी आर. ओके, 36. आता करा पेस्ट, त्यानंतर करा ग्रुप, त्यानंतर करा रोटेट. ओके, परत करा पेस्ट, परत करा ग्रुप, आणि परत करा इथं रोटेशन. परत करा इथं पेस्ट, परत करा ग्रुप, आणि परत करा इथं रोटेशन, आणि परत करा इथं आता पेस्ट, परत करा ग्रुप. कंट्रोल जी करतो मी ग्रुप करताना. ओके, हे असं असं झालं, बरोबर आहे. आता याला काय करणार आहे हे बघा. हे थोडस पुढे मागे घेतल्यामुळं अजून चांगलं याचा नागमोडी वळण आलेलं आहे. ठीक आहे, आता इथंच तुम्ही काय करा, याला पहिल्यांदा सुरुवातीला अनग्रुप करून घ्या, अनग्रुप करा. अँड देन सगळ्यालाच तुम्ही अनग्रुप केलं तरी काय प्रॉब्लेम येणार नाही, प्रत्येक एकत्र ग्रुप करू शकतो आपण. परत याला सगळ्याला सिलेक्ट करा, परत याला अनग्रुप करा. ओके, परत सिलेक्ट करा, परत काय करावं लागेल तुम्हाला, सगळं अनग्रुप झालेलं आहे. हा सुद्धा पार्ट अनग्रुप झालेला आहे. आता हा जो गोल आहे, आता रोटेशन तर आपल्याला द्यायचं नाहीये, बरोबर आहे की नाही? हा आणि हे सगळं जो पार्ट आहे की नाही, कंट्रोल ए करा आणि परत एकदा बघा अनग्रुप. कंट्रोल ए करा, त्यानंतर शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन काय करा, अनग्रुप. परत कंट्रोल ए करा. का करतो अनग्रुप? कारण इंडिव्हिज्युअल कलर देणं सोपं होईल आपल्याला आता. ओके, कंट्रोल ए करा, नाही तर तुम्हाला डबल डबल प्रेस करत बसावं लागेल. इझिली जर तुम्हाला त्यामध्ये कलर द्यायचे असतील, ओके, तर मग सगळ्याला असे अनग्रुप करून घ्या. कंट्रोल ए करायचं, शेप फॉर्मॅटमध्ये जायचं, अनग्रुप करायचं. कंट्रोल ए करायचं, शेप फॉर्मॅटमध्ये जायचं, अनग्रुप करायचं. कंट्रोल ए मध्ये जायचं, शेप फॉर्मॅटमध्ये जायचं, अनग्रुप करायचं. कंट्रोल ए मध्ये जायचं, शेप फॉर्मॅटमध्ये जायचं, अनग्रुप करायचं. कंट्रोल ए करायचं, शेप फॉर्मॅटमध्ये जायचं, अनग्रुप करायचं. कंट्रोल ए करायचं, शेप फॉर्मॅटमध्ये जायचं, अनग्रुप. ओ, इथे काय करायचं आहे? अनग्रुप करायचं. ठीक आहे, कंट्रोल ए करायचं, शेप फॉर्मॅटमध्ये जायचं आणि अनग्रुप करायचं. कंट्रोल ए करायचं, शेप फॉर्मॅटमध्ये जायचं आणि अनग्रुप. आता सगळे झालेले आहेत, सगळे अनग्रुप झालेले आहेत. ठीक आहे, तुमचे आवडते आवडते छान छान कलर देऊ शकता आता तुम्ही. हे पाठीमागच्याला ब्लॅकच ठेवा, पाठीमागच्याला ब्लॅकच ठेवा. सो इट विल गिव्ह यू दॅट इफेक्ट की पाठीमागून असं ते पट्टी आलेली आहे, त्याच्यावर ठेवलेली आहे, लेबलची पट्टी आहे ती आपल्या. ठीक आहे, आता याला काय करतोय, समथिंग लाईक दॅट. सपोज याला तुम्ही सेमच कलर द्या, फक्त याला डिफरंट द्या मधल्याला, माझं सजेशन असेल. किंवा तुम्ही कसे करू शकता, त्याला सुद्धा कलर देऊ शकता. ओके, आता याचं रेड दिला, याला याला येलो दिला. ठीक आहे, वरच्याला सेम दिला तर बरं राहील ते. कशाला? वरच्या त्याच्या लेबलिंग 1, 2, 3 जिथं लिहिणार आहे ना आपण तिथं. ठीक आहे, याला ग्रीन द्या, त्यानंतर याला इथं पर्पल द्या, त्यानंतर या म्हणजे निळा आणि पर्पल द्या. ओके, परत याला जावा, इकडं जावा, कुठे जावा माहिती का? किंवा ग्रेडियंट कलर सुद्धा देऊ शकता बरं का वेगवेगळे. इट्स अप टू यू, तुम्ही एक्सटेंड करा थोडंसं. ओके, मेथडॉलॉजिकली सांगणे माझं महत्वाचं काम आहे, आद्य कर्तव्य ते सांगतोय मी. ओके, ठीक आहे. हा कोणता पार्ट आहे? ओके, परत याला घ्या. ओके, परत याला थोडं घ्या, त्या थोडस ते का झालं परत असं. आता परत याला सिलेक्ट करा, शेप फॉर्मॅट मध्ये जावा, शेप फिल मध्ये तुम्ही काय करू शकता, परत अजून मोर फिल कलर्स मध्ये जाऊन या कलरचे जे कस्टम कलर घ्या. कस्टम कलर मधून हा जो निळा आहे त्याचं
अजून गडद द्या ओके दिस वन त्यानंतर त्याचे ट्रान्सपरन्सी कमी जास्त करता येते तुम्हाला ओके त्यानंतर शेप फिल मध्ये जावा अँड मोर फिल कलर्स मध्ये जावा कस्टम मध्ये जावा अँड धिस कलरचा थोडासा डार्क एकदम समथिंग लाईक धिस ओके ओके करा त्यानंतर काय करायचं आहे याला राईट क्लिक करा फॉर्मॅट शेप मध्ये जावा किंवा शेप फिल मध्ये जावा आणि इथं मोर फिल कलर्स मध्ये ग्रीनचा थोडासा हा वाला जो आहे ओके गडदवाला तो द्या इकडं अँड देन याला राईट क्लिक करा हा तोच राहून द्या आता तो डिफरंट आहेच तिथं ठीक आहे आता हे जे वरचा जो आहे वरचा ओके त्याला तुम्ही कोणता देऊ शकता बघा 1 2 आता हे सिलेक्ट करणं तुम्हाला सोपं झालं ना सगळं हे सगळं ओळीनं काय करायचं तुम्हाला असं सिलेक्ट करायचं आहे हे बघा हे डबल झाले कंट्रोल हल्ल्यावर बरोबर आहे हे सगळं असं करायचं अँड शेप फिल मध्ये जाऊन तुम्ही समथिंग लाईक हा ब्राऊन और समथिंग लाईक धिस असा देऊ शकता बट तो ब्राऊन एक कलर आलेला आहे त्यामध्ये असा कलर द्या की जो याच्यामध्ये आलेला नाहीये समथिंग लाईक धिस तुम्ही देऊ शकता हा कलर आपण घेतलेलाच नाही भगवावाला बरोबर आहे हा तुम्ही द्या अँड इट्स ओके नाव आता त्याच्यानंतर तुम्ही इन्सर्टमध्ये जावा टेक्स्ट बॉक्समध्ये जावा त्यानंतर हा व्हाईट कलरवाला घ्या आणि इथं एक टाका ठीक आहे एक टाकून काय करायचं तुम्हाला याला थोडंसं छोटं छोटं करायचं आहे छोटं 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 लाईक धिस अँड देन यू कॅन पुट धिस लाईक हियर ओके अँड त्याला तुम्ही क्विक स्टाईल जर द्यायची म्हटली ओके विदाऊट आउटलाईनची तर तशीही देऊ शकता बट तुम्हाला थोडंसं अजून डेकोरेटिव्ह जर करायचं असेल देन यू कॅन डू वन थिंग हा जो आहे शेप आउटलाईन त्याची नो आउटलाईन करा आणि शेप फिलमध्ये तुम्ही ब्लॅक कलर घ्या ओके अँड हा जो एक आहे तो फ्रंटला घ्या फ्रंट ओके ब्रिंग टू फ्रंट अँड धिस वन धिस इज द दॅट ब्लॅक कलर म्हणजे आकडे बी कळतील वेगवेगळे अँड हा जो एक आहे ओके आणि हे जे सर्कल आहे त्या दोन्हीला काय करा ग्रुप करा ग्रुप करून शेप इफेक्टमध्ये प्रीसेटमध्ये जाऊन थोडंसं याला 3D करा ठीक आहे यू कॅन डू ऑल दिस थिंग 3D कंट्रोल ए करा शेप इफेक्टमध्ये जावा प्रीसेटमध्ये जावा अँड धिस वन ओके लाईक धिस सो इट गिव्ज यू सो मच अपीलिंग व्ह्यू अपीलिंग ठीक आहे त्याचा गॅप जो आहे मधला तो नसला तरी चालेल तुम्ही त्याच वेळेस पहिल्याच वेळेस जर जास्त दिला तर तसंही चालेल ओके नो प्रॉब्लेम ॲट ऑल नाव आता याला काय करायचं तुम्हाला हे सगळं सिलेक्ट करायचं आहे आणि कंट्रोल डी करायचं आहे याला कंट्रोल झेड दोन्ही सिलेक्ट करा संघट हे बघा असं एक कुठं आहे हा याला या दोन नंबरच्या याला सिलेक्ट करायचं असं की आता कंट्रोल डी करा दोन नंबरच्या लाईनला सिलेक्ट करून ओके इथं दोन नंबरला ठेवा इथं कंट्रोल डी तीन नंबरला ठेवा इथं कंट्रोल डी इथं चार नंबरला ठेवा इथं कंट्रोल डी काय करायचं इथं पाच नंबरला ठेवा कंट्रोल डी सहा नंबरला ठेवा ओके कंट्रोल डी त्याच्यामध्ये सात नंबरला ठेवा कंट्रोल डी त्याच्यामध्ये आठ नंबरला ठेवा त्यानंतर काय करायचं आहे कंट्रोल डी त्यामध्ये काय करायचं आहे नऊ नंबरला ठेवायचं आहे आणि कंट्रोल डी ते ठेवायचं आहे तुम्हाला दहा नंबरला ओके आता एकच काय करणार आहे तुम्ही दोन आणि इथं काय करणार आहे तीन ओके इथं काय करणार आहे थ्री डिलीट इथं काय करणार आहे चार हे तुमचे ऍक्टिव्हिटीज आहेत एवढ्या ऍक्टिव्हिटीज पोरांनो आपण घेणार आहे सगळ्यांनी पार्टिसिपेट व्हायचं त्याला एक एक क्रेडिट आहे युनिव्हर्सिटीकडून एका ऍक्टिव्हिटीजला कॉम्पिटिशनमध्ये सहभागी व्हायचं इथं तुम्ही नीट शिकायचं अगोदर रिहर्सल करायची आपल्याला रियाज करायचा आपल्याला ट्रेनिंग घ्यायचंय आपल्याला ऑफ स्क्रीन ऍक्टिव्हिटीज अँड स्क्रीन ऍक्टिव्हिटीज सगळ्याच घेणार आहे आम्ही कॉम्बो प्रो करून टाकायचं आहे तुमचं शाळा ओके अरे सात आठ नऊ आणि दहा मी म्हटलं असं कसं काय झालं 36 36 घेतलं होतं ना 9 आणि इथं काय झालं
टेन बरोबर ओके तर आता काय करते पहा मी लक्षात घ्या हे जे सगळं आहे ते मी ग्रुप करून घेणार आहे बिकॉज आय डोंट वॉन्ट एनी मोर दी सिंगल सिंगल बट त्याच्या अगोदर एक करा टेक्स्ट बॉक्स घ्या आणि पहिली ऍक्टिव्हिटी टाका लिटररी इव्हेंट म्हणजे साहित्याशी रिलेटेड इव्हेंट्स आपण घेणार आहोत लिटररी इव्हेंट्स वर खाली टाका ओके आता फक्त इव्हेंटचे नाव तुम्हाला बदलायचं आहे प्रेझेंट करा किंवा त्याचा व्हिडिओ बनवून व्हिडिओ सेंड करा किंवा समोर ऑफलाईन प्रेझेंट करा ऑनलाईन प्रेझेंट करा अनेक मोड आहेत ई कॉन्टेंट काहीही झालं तर थांबणार नाहीये हे ओके तुम्हाला फक्त मेळ घालता आला पाहिजे की येस आपल्याला करायचं आहे तर कोणत्या सिच्युएशनमध्ये ते उपयोगीच आहे लिटररी इव्हेंट्स राईट त्यानंतर एकदम त्याला नागमोडी वळण आलं पाहिजे बरं का आता त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे उलट तर उलट वाचून दाखवायचं किंवा बोलून दाखवायचं व्हॉइस ओव्हर द्यायचा कळलं का नाही पण असंच करायचं हे पहा आता याला थोडासा ब्लॅक व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक चा इफेक्ट द्यायचा आपल्याला ठीक आहे मग ते कसं दिसतं एकदम झकास ओके आता याला काय करायचं आहे कंट्रोल डी परत याला इकडे घ्या परत इकडे ठेवा ओके परत याला काय करायचं आहे व्हाईट ठीक आहे ब्लॅक अँड व्हाईट अँड कलरफुल आणि सुद्धा आहे ब्लॅक अँड व्हाईट सुद्धा आहे इथं बी आपला कॉम्बो झालेला आहे ठीक आहे परत इकडे घ्या याला सुरुवातीला काय करा माहिती आहे का थोडस कमी करा 24 20 इट्स गुड 20 करा 20 ओके याला भी 20 करा शेप फॉर्मॅट मध्ये याला भी 20 करा याला भी 20 करा या दोन्हीला भी काय करा 20 करून टाका याला काय करून टाका इथं कलर याला देऊन टाका ब्लॅक हा झाला व्हाईट आणि हा काय झाला आता ब्लॅक याला एक काम करते तुम्हाला व्हाईट ब्लॅक पिवळा परत व्हाईट ब्लॅक पिवळा असा करा ओके व्हाईट ब्लॅक पिवळा म्हणजे तीन तीन कलर तुम्हाला हेच करायचं ना युनिफॉर्मिटीच ठेवायची ना तर अशी भी ठेवू शकता तुम्ही परत इथे काय आहे आता व्हाईट जे दिसेल यामध्ये बरोबर आहे का नाही दिस वन किंवा कलर चेंज करा ट्रान्सफर चेंज करा अनेक ऑप्शन आहेत तुम्हाला ते आले पाहिजेत एक्झिक्यूट करता आले पाहिजेत एक्झिक्यूट करता आले पाहिजेत ओके हे झालं 5 परत काय आहे हे झालं 6 सगळा आयडियाचा खेळ आहे हो पॉवर पॉईंट मध्ये आयडिया झाले पाहिजेत रोज आले पाहिजे रोज ते महत्वाचं चॅलेंज आहे आयडिया येतील तुम्हाला येते सर आम्हाला रोजच्या रोज आणून दाखवा बरं मग मानतो तुम्हाला मी आणि ते नवीनच असले पाहिजे पहिल्यापेक्षा सोपं आहे का असतं का सोपं असतं का आयडिया येणं तुम्हाला वाटतं का सोपं असतं आयडियाजला किंमत आहे जगात हे झालं ओके आता इव्हेंट बघा कोणकोणते आहेत पहिला झाला लिटररी इव्हेंट ओके लिटररी इव्हेंट नंतर काय बघितलं आपण लेट मी सी मी जे तयार केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो इथं कुठे गेलो डे 6 ट्रायो हे नाही हे वाला हे ओके हे झाला हा झाला हे झालं ओके थिएटर इव्हेंट आहे काय आहे थिएटर इव्हेंट फाईन आर्ट्स डेज इव्हेंट्स ओके खालचं तर मी आहे तसंच घेणार आहे डोंट वरी अबाउट दिस जे खालचे जे 10 स्लाइड्स बनवलेले त्याच्या ओके आपल्याला झूम करून घ्यायचे आहेत नवीन लोकांना झूम पूर्ण नवीन आहे ना सगळे मेनू झाले पाहिजेत हाही चॅलेंज आहे आपल्यासमोर पीपीटी हे बघा थिएटर इव्हेंट्स बरोबर आहे 3 नंबरचं काय आहे वो फाईन आर्ट्स फाईन आणि आर्ट सेंटरला करा फक्त नंतर याला फाईन आर्ट्स बरोबर आहे ते परत सेंटर करून घ्या आर यू गेटिंग इज इट क्लिअर ऑर नॉट परत चौथं काय सांगा लवकर हो पाठांतर करा नुसतं तुम्ही कामच आता ट्रेनिंगच्या वेळेस आपल्याला जास्त काय काम नसतं फक्त बघत बसत असतं असं नाहीये
डोकं हिथं लढवा, म्हणजे नंतर बी लढतच राहील तुमचं डोकं. हे पाठ करून ठेवा बरं, चला लवकर. फाईन आर्ट चार नंबरचे डेज इव्हेंट्स, पाच नंबरचा आहे डान्स टाईप्स, सहा नंबरचा आहे कॉलेज कॉम्पिटिशन, सात नंबरचा आहे ट्रेनिंग प्लॅन, आठ नंबरचा आहे सेमिनार प्लॅन, नऊ नंबरचा आहे सिंगिंग इव्हेंट, दहा नंबरचा आहे म्युझिक इव्हेंट. सांगा आता चार नंबरचं काय आहे? सांगणार कोण, हा प्रॉब्लेम आहे ना. डेज इव्हेंट. हा पाच नंबरचं काय आहे? असं लिहिलं तरी चालेल, डायरेक्ट येतं. पाच नंबरचं काय? डान्स टाइप्स, डान्स इव्हेंट्स. ओके, असं बी करू शकता तुम्ही. देन सिक्स, सिक्स काय? बघा तुमच्या भरोश्यावर कसं काय व्हायचं मग आता. हा कॉलेज कॉम्पिटिशन, स्कूल कॉम्पिटिशन इथे लिहा. ओके स्कूल इव्हेंट्स किंवा स्कूल कॉम्पी करा, कॉम्पी. ओके स्कूल कॉम्पी, स्कूल कॉम्पिटिशन. परत काय आहे? सात नंबरचं काय? ट्रेनिंग सेमिनार, TSSM. ओके चला. ट्रेनिंग प्लॅन, ट्रेनिंग कशा कशाचे प्लॅन आहे तुमचे, विद्यार्थ्यांना द्यायची आहे तुम्हाला प्लॅन. यस फॉर सेमिनार प्लॅन. खरंच सिंगिंग आणि म्युझिक बरोबर आहे. यस सेमिनार इव्हेंट्स. परत इथं काय आहे? म्युझिक इव्हेंट्स. फरक आहे बरं का यात? इथं सिंगिंग आहे पहिलं, सिंगिंग इव्हेंट्स, आणि मध्ये काय लिहायचं तुम्हाला? कल्चरल फोरम लिहायचंय, कल्चरल फोरम. ओके आणि इथं काय लिहिणार आहे तुम्ही? म्युझिक कॉन्सर्ट्स तुम्ही ऑर्गनाइज करणार. आणि इथं एंटर, आणि इथं परत याला दोन्हीला सिलेक्ट करून मध्ये. हे बी काय आहे? मध्ये. हे सुद्धा काय आहे? असं मध्ये. ठीक आहे, हे सुद्धा काय आहे? असं मध्ये. हे सुद्धा काय आहे? असं मध्ये. हे सुद्धा काय? असं मध्ये. हे सुद्धा काय? असं अलाइनमेंट आहे ते, अलाइनमेंट मध्ये. हे सुद्धा काय आहे? इथं मध्ये. हे सगळं मध्येच आहे आता. ओके आता त्याला स्वरूप आलंय बऱ्यापैकी. आता इन्सर्ट मध्ये जाऊन तुम्हाला इथं वर्ड आर्ट मध्ये जायचं आहे. इथं काय लिहायचं आहे? कल्चरल. थोडासा त्याला रिफ्लेक्शन येणार द्या. कल्चरल, मला सी कॅपिटल काढा. कल्चरल इव्हेंट्स. ओके अँड देन 24 पेक्षा थोडासा मोठा द्या याला, 24. ओके कल्चरल इव्हेंट झाला, त्याला रिफ्लेक्शन वाला द्या, बरा दिसतो तो. आणि बाहेरचा जो आहे ना फॉर्मॅट बॅकग्राऊंड, यू कॅन डू ग्रेडियंट अँड धिस ग्रेडियंट वन. ओके हे झालं पहिली स्लाइड बॉडीची तुमची. ओके आता याला मी काय करतो माहितीये का, याच्या खालची जी स्लाइड्स आहेत, जो वरचा जो आहे तो मी डिलीट करून टाकतो सध्या. आणि त्यानंतर न्यू स्लाइड आता इथे घेतोय मी. कोणत्या 10 स्लाइड्स घेतोय बघा. आता एक दोन मिनिटासाठी नवीन, पूर्णतः नवीन लोकांनी, फर्स्ट ज्यांची बॅच आहे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे बरं का. बघा हे 1, 2, 3 हा मुद्दा त्यांच्यासाठी महत्वाचा आहे, कारण हे कदाचित माहिती असेल तुम्हाला. आता खालचे स्लाइड्स मी जास्त यासाठी सांगत नाही, बिकॉज देर इज नथिंग इन इट. ओके आता याला मी काय करतोय? कॉपी अँड देन आय एम पेस्टिंग हिअर. ओके आता हे जे 10 स्लाइड्स आहेत बघा, हे पहिली स्लाइड तुमची मास्टर स्लाइड ही आहे. ओके न्यू पीपल लक्षात घ्या, पहिली बॅचवाले कोण कोण आहे तिथं. आणि प्लस आता हे बघा, हे पहिल्या स्लाइडला जाणार आहे मी, इन्सर्ट मध्ये जाणार आहे आणि झूम मध्ये जाऊन स्लाइड झूमला जाणार आहे. स्लाइड झूमला जाऊन मी काय करणार आहे? 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि इन्सर्ट करणार. हा शॉर्टकट गोल सर्क्युलर क्राफ्टचे तुम्हाला अगोदर मी सांगितलंच नव्हतं, कारण तुम्ही काय झाला असता? आईंदी होतो माणूस, आईंदी असल्यानं गोल काढता आला पाहिजे, हे शेप बनवता आले पाहिजे ट्रॅपेझॉइडने एक एक घेऊन. पहिल्यांदा तसंच सांगितलं तुम्हाला. हे पहा इथं घेतलं अँड देन
झूम मध्ये जाऊन हा छोटा करायचा आहे आणि थोडस याला उलट करायचं आहे. ओके, थोडा एकदम टिल्ट करायचा आहे, त्याला अजून छोटा करायचा आहे आणि इकडे आणून ठेवायचा आहे. आणि प्लस रिटर्न टू झूम करा, रिटर्न टू झूम. ओके, हे महत्वाचं आहे. ते पूर्ण घालवल्यानंतर रिटर्न टू झूम वगैरे करू नका, सापडायचं ना तुम्हाला, बरं का ते. आता बघा, इथं काय करायचं आहे, थिएटर इव्हेंट मध्ये थिएटर इव्हेंट ठेवा अगोदर, छोटे छोटे करून ठेवा, नंतर त्याला इनव्हिजिबल करूया आपण. सध्या व्हिजिबल करून ठेवूया. हा सेकंड स्लाइड आणलेली आहे, स्लाइड आणलेली आहे, स्लाइड आहे ही. तीनशे पासष्ट तुमच्याकडे असेल तरच करता येणार आहे, किंवा 19 16 मध्ये नाही, 16 17 18 काहीच नाही. ओके, तीन आणून ठेवले इथं, परत चारचं फास्ट करतो, कारण आपल्याला अजून दोन इंट्रो आणि आउट्रो महत्वाचं आहे, ते सुद्धा पूर्ण होणे महत्वाचं आहे, ते लगेच करतो मी, डोंट वरी अबाउट धिस. याला इथं आणून ठेवतो असा. हे पहा मी कसं अरेंज करतोय बघा, त्या पद्धतीने येणार आहे बरं का ते. न्यू पीपलसाठी सुद्धा हे सिस्टमिक अरेंजमेंट महत्वाची आहे. हे पहा त्याचा कसा आहे, त्या पद्धतीनं ते राप पकडणं गर्र करणं येणार आहे ते असं. ओके, परत हे इथं ठेवलं असं. ओके, आणि परत सिक्स पहिल्यांदा प्लेसिंग करा, परत रिटर्न टू झूम, रिटर्न टू झूम, रिटर्न टू झूम करा, आणि परत इनव्हिजिबल करा, करा शॉर्ट फॉर्म तिघांचा. पहिल्यांदा काय करायचं, प्लेसिंग, पी फॉर प्लेसिंग. ओके, परत काय करायचं आहे, रिटर्न टू झूम, रिटर्न चा इफेक्ट द्यायचं, म्हणजे आर लिहूया आपण आर. ओके, सहा नंबरचा हित आहे. आणि परत तिसरं काय करायचं, हो रिटर्न टू झूम झालं, इनव्हिजिबल, परत इकडं असं. ओके, असं करा, कसं बी करा आता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आता इथं रप्प करणं, दोनदा फिरले आता, परत इकडे काय आहे, 8 इकडे घ्यायचं, त्याला इकडे ठेवायचं, 8 आणि परत 9. ओके, हे असं झालं, इकडे ठेवलं, परत हा 10 वाला, परत काय करायचं, हे असं करायचं आणि इकडे ठेवलं, थोडस असं करायचं. एक सतत रिटर्न चं दिलं, आपण गायब बी केलेलं आहे त्याला. ठीक आहे, आता रिटर्न टू झूम करू याला. ओके, डबल नाही होत, तर एक करायचं रिटर्न टू झूम, परत याला बी काय करायचं आहे, रिटर्न टू झूम, याला बी काय करायचं आहे, रिटर्न टू झूम. व्हिडिओ बनवत असाल तर तिकडं तिकडं जाऊन त्या स्लाइडला किती वेळ ठेवायला पाहिजे त्याचं ट्रान्झिशन द्यायचं. प्रेझेंट करणार असाल ऑनलाईन किंवा ऑफलाईन, विद्यार्थी समोर असताना, ओके, त्यावेळेला काय करायचं, ऑन क्लिक करायचं. त्याच्या दोन्ही दाखवतो मी तुम्हाला. आता इथं काय करायचं, झूमला सध्या तुम्ही इनव्हिजिबल करू शकता याला. ओके, इनव्हिजिबल, याला बी करा इनव्हिजिबल, थोडं बारीक करा जाईल निघून ते. ओके, परत याला बी काय करा, इनव्हिजिबल, बरोबर, परत याला बी काय करा, इनव्हिजिबल. ओके, परत याला बी काय करा, इनव्हिजिबल, याला काय करा, इनव्हिजिबल. याला बी काय करा, इनव्हिजिबल, छोटे करून घ्या. सॉफ्ट एजचा इफेक्ट आहे, पण आपण त्याला इनव्हिजिबल साठी वापरतो ते. ठीक आहे, परत हे बाकीच्या खूप छोटं करावं लागेल तुम्हाला, हे थोडं जरी छोटे केले तरी ते निघून जात आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत आपलं झालेलं आहे. आता मी काय करणार आहे सांगा, इथं जाणार आहे, तुम्हाला काय करायचं आहे, टाइम तुम्हाला कसं करणार आहे तुम्ही सांगा, कसं बघायचं, तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे का प्रेझेंट करायचं आहे, पटापटा पहिले दोन आन्सर सांगा, ते कसं करता येईल, जास्त म्हणजे ऍप्लिकेबल काय असेल, युजफुल काय असेल, व्हिडिओ बनवून का प्रेझेंट करून. प्रेझेंट, यस, कारण यामध्ये जास्त पिक्टोरियल नाही, खालच्या स्लाइड टेक्स्च्युअलच आहेत, आणि व्हिडिओ मध्ये टेक्स्च्युअल वाचणार नाही कोणी, पिक्टोरियल किंवा
तुम्ही स्वतः एक्सप्लेन करताना तिथे केलेलं आहे तर ते वेगळं. आता समोरासमोर प्रेझेंट करणे सेमिनार हॉलमध्ये प्रोजेक्टर लावून मस्तपैकी एकदम प्रेझेंटर सारखं, तर ते भारी वाटतं अजून, कळलं का नाही? आणि तुमचा इफेक्ट हे बी भारी असायला पाहिजे, पीपीटी बी भारी असायला पाहिजे. ओके, आता पहा हे झालं इथपर्यंत. आता याला काय करायचं, ट्रान्झिशन द्यायचे तुम्हाला ऑन क्लिक, सो नो प्रॉब्लेम ॲट ऑल यामध्ये जास्त. पण मी तुम्हाला सांगतो तिथं जायचं, व्हिडिओ बनवणार असाल बाकीच्या दुसऱ्या क्रॅमो इफेक्टसाठी वगैरे, तर काय करणार आहात तुम्ही बघा, इथं या स्लाइडला जाऊन इथं आफ्टर ऑन माउस क्लिक काढणार, आणि किती वेळानंतर तो व्हिडिओमध्ये पुढं किती वेळ थांबला पाहिजे हा, बरं ठीक आहे, 4 सेकंद थांबला पाहिजे, किती वेळ थांबला पाहिजे, 4 सेकंद किंवा 5, आता हे ते 2 आहेत का नाही, हे 2 ड्युरेशन ते काउंट करायचे त्यामध्ये, त्यामुळे अजून एक वाढवा, ठीक आहे 5 कमीत कमी. लक्षात घ्या टाइम किती, व्हिडिओचा टाइम कसा ठरवायचा, कोणाला किती वेळ लागणार आहे वाचायला माहिती आहे का तुम्हाला, तो वेळ कसा ठरवायचा असतो माहितीये का, पॉज करायला तरी त्याला वेळ द्यायचा असतो, पॉज करायला बघून, बरोबर, हे पॉज करण्यासारखं आहे, म्हणजे तू बघणार आणि 2 सेकंद त्याला समजणार हे पॉज करण्यासारखं आहे का नाही, ते 2 आणि पॉज करायला लागणारा वेळ 2, म्हणजे कमीत कमी 4 सेकंद द्यायचे, आपण 5 दिलेले आहेत, इट्स ओके. ओके, सगळीकडे काय करायचं, आता 5 सेकंदच करायचं, अप्लाय टू ऑल करायचं, पहिल्या स्लाइडला जायचं, फक्त इथं काय करायचं, ऑन माउस क्लिक करायचं, ते ऑटोमॅटिक येईल त्यामध्ये. आता बाकीचे सगळे कसे झालेले आहेत, इथं 5 सेकंदाचे झालेले आहेत, बरोबर आहे. आता मी इथं करतोय फुल स्क्रीन, बरोबर. आता पहिल्याला इथं क्लिक केल्यासारखं दाखवायचं, ते जाणारच आहे, त्या सिक्वेन्सनं जाणार आहे, बरोबर. फर्स्ट हे बघा, हा पहिला, परत क्लिक करायचं, मास्टर स्लाइडला जाईल ते, आता हे 5 सेकंदानंतर जाईल. ओके, परत इकडं 2 थिएटर इव्हेंट्स, हे बघा, हे आपल्याला बघायचं आहे आता सेकंड. ओके, 1 ऍट प्ले वगैरे, त्यानंतर काय आहे, 3 फाईन आर्ट्स, याला केलं मी क्लिक. ओके, या पद्धतीनं हे सगळं 4 बी येणार आहेत, बरोबर आहे. एस्केप करतो सध्या अँड रिझ्युम स्लाईड शो. ओके ओके, फाईन फाईन फाईन, आता शेवटपर्यंत घ्या, हे असं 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 येत राहणार आहे, हे पहा, ठीक आहे. आणि स्लाईड शो संपून जाणार आहे. आता आउट्रो बी द्यायचं आहे आपल्याला, पण त्याच्या अगोदर थिएटर इव्हेंटसाठी एक आपण बॉडी निवडलेली आहे, ती आउट्रोसाठी वापरणार आहे आपण, धिस वन इज आउट्रोसाठी आपण वापरणार आहे, समजतंय का? त्यासाठी आता काय करायचं आहे ते बघून घ्या. लेट मी टेक टू यू लास्ट स्लाइड. ओके, आणि इंट्रो पहिल्यांदा आपण शेवटी बनवूया लगेच. आता मी काय करतोय, यामध्ये लास्ट स्लाइडला घेतोय, अँड हिअर व्हॉट आय एम गोइंग टू डू, होममध्ये जातोय, न्यू स्लाईडमध्ये जातोय, अँड ब्लँक स्लाइडला जातोय, आणि त्याच्यामध्ये मला एक बनवायचं आहे दीपस्तंभ. ओके, हे अशा अशा पद्धतीनं आम्ही तुमचं एक दीपस्तंभासारखं काम करणार आहे, को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज घेऊन, शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच तुम्हाला शिक्षणेतर आणि शिक्षणपूरक वेगवेगळ्या तुमच्या कलाकृतीला वाव मिळावा, तुमच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही तुम्हाला खुलं व्यासपीठ उपलब्ध करून देणार आहोत. तरी तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करासाठी आपण हे वापरणार आहे. ओके, सो व्हॉट आय एम गोइंग टू डू नाऊ, इन्सर्ट मध्ये जाणार आहे, बघा नवीन लोकांसाठी हे महत्वाचं आहे, आयकॉन, आयकॉन मध्ये जाऊन मी काय करणार आहे, सी गिफ इमेज मी करणार आहे. ओके, समुद्र घ्यायचा आहे मला, एक समुद्र आणि आकाश. ओके, असंही घेऊ शकता तुम्ही. स्टिकर व्हिडिओज, यामध्ये तुम्ही बनवू शकता व्हिडिओज मध्ये, ठीक आहे. पॉवर पॉईंट मधलं हे इंटरनेटवर चालणारं फंक्शन आहे, हे लक्षात घ्या अगोदर. अँड इथं मी काय म्हणतोय, सी. ओके, आता ही सी अशी आलेली आहे, बघा मला असं बीच असं समथिंग पाहिजे, ठीक आहे. आता हे बघा, हे कसं आहे, इन्सर्ट, हे डाउनलोड व्हायला लागलेलं आहे, डाउनलोड होऊन काय करेल ते, बरोबर, इट्स ड्यू टू मोबाईल डेटा, ठीक आहे. तोपर्यंत मी तुम्हाला हे दुसरे बी दाखवतो, जर तुम्हाला तिथं याला वेळ लागत असेल तर गुगल वरती गिफ, सी गिफ आपण फक्त टाकूया, सी गिफ. ओके, अँड देन एंटर, हे पहा खूप छान छान मिळते तुम्हाला. तर इमेजेस मध्ये बघूया आपण,
हा इथं बघा, इथं दीपस्तंभ आहेच, पण हे असं जर घेतला तिकडे एक दीपस्तंभ आणि इकडे एक दीपस्तंभ तर मग अवघड होऊन जाईल. आणि हे बरोबर ऍप्लिकेबल आहे का नाही बघायचं आहे आपल्याला. हे नाही मूव्हेबल नाहीये, थोडस असं समुद्र असा पाहिजे की जो थोडा वेळ द्यावा लागेल त्याला ते हे होईल. हे पाहिजे तर बी हे सुद्धा बरं वाटेल. अदरवाईज मी जे घेतलेलं होतं ते हे बघा असा असतो का समुद्र. किती फास्ट आहे ते हे पहा हे कसं आहे. हे चांगलं आहे बर का, बट खूप छोटं आहे आणि फाटणार आहे पिक्चर, त्यामुळं आपण हे घ्यायचं. हे पहा द ओशन व्ह्यू गिव्स, येस इट्स ओके गुड. वर आकाश, खाली समुद्र, हे दोन अर्थचे फेवरेट एलिमेंट्स आपले, कारण यामध्ये विशालता आहे, यामध्ये खोली आहे. आकाशामध्ये विशालता आहे आणि समुद्रामध्ये खोलता आहे. ओके, तर त्याला काय करायचं आहे, कॉपी करायचं आहे. अँड देन पहिलं बघा हे आलं पॉवर पॉईंटचं, हे कसं आहे बघा. ओ माय गॉड, दिस इज ऑल्सो व्हेरी गुड. ओके, बट सध्या आपण पिक्चर घेऊया, बिकॉज गिफ इमेज मध्ये तुम्हाला वर्कआउट करणं अजून सोपं जाईल. दोन तीनदा असं करायचं, दोनदा करायचं. ओके, नाहीतर ते मधल्याला सिलेक्ट करायचं बरं का, मधल्याला थोडं हे होऊन दे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. ग्रीड लाईन्स काढून टाकतो म्हणजे तुम्हाला अजून क्लिअर दिसेल. ग्रीड लाईन्स आणि गाईड्स सध्या इथं महत्त्वाचे नाही आहेत. ओके, सो हे झालं, वर आहे स्काय, खाली आहे अन ओशन. आता मी काय करतोय, सो सिम्पली आय विल गो, एक जमीन तयार करायची आहे तर सिम्पली रेक्टॅंगलनच तयार करा. रेक्टॅंगल घ्या अँड तुम्ही काय करू शकता, देन त्याला कलर द्या एक असा वाला ब्राऊन और ग्रीन. मी ग्रीन थोडासा कलर दिलेला होता. ओके, सो यू कॅन डू धिस ऑल्सो. आणि शेप आउटलाईनला नो आउटलाईन करा. अँड इम्पॉर्टंटली एडिट शेपमध्ये जाऊन एडिट पॉईंट्समध्ये जावा. एडिट पॉईंट्स राईट क्लिक करा, असंही जाऊ शकता तुम्ही एडिट पॉईंट्स. आणि हा जो पॉईंट आहे तो खालीपर्यंत ओढून घ्या. आणि हा जो आहे तो थोडासा वर घ्या, थोडासा कर्व करा. आणि ह्या घ्या थोडासा हा थोडासा एडिट शेपमध्ये जाऊन एडिट पॉईंट्समध्ये जाऊन इथं क्लिक करा. आणि हा पांढरा थोडासा वर उचला, ठीक आहे. या पद्धतीने थोडासा कर्व करा आणि याला थोडासा बाहेर न्या, चालेल, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आणि फुल स्क्रीनमध्ये ते असं दिसेल, ठीक आहे. या पद्धतीनं थोडंसं करून घ्या, थोडंसं खाली घ्या वाटलं तर, लाईक धिस. ओके, फाईन नाव. किंवा अदरवाईज यू इफ यू वॉन्ट टू गिव्ह ग्रीन कलर, तुम्ही हा वाला देऊ शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. ओके, या पद्धतीनं द्या. सो आय विल चूज दिस डिफॉल्ट वन, राईट. आता पहा याच्यावर मला काय करायचं आहे, दिव्याचा स्तंभ तयार करायचा आहे. सो आय विल गो इन टू द इन्सर्ट अँड शेपमध्ये जाणार आहे मी. And I will just take here this trapezoid. याला असं तयार करणार, याला उलटा करणार आहे. किती मोठा पाहिजे त्या टाईपनं तुम्ही स्वतःचं जे आहे प्रिफरन्सेस बघून त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. नो आउटलाईन करा, याला थोडंसं छोटं करा आता फर्स्ट ऑफ ऑल. अँड देन क्वीन इन्सर्ट अँड शेपमध्ये जावा. अँड देन हा जो आहे राऊंडेड रेक्टॅंगल घ्या, याला कम्प्लीट रेक्टॅंग्युलर करा, याला छोटा करा, याला छोटा करून थोडासा छोटा करा, छोटा करून परत अजून थोडासा छोटा करा, थोडस या साईज पेक्षा थोडस याला मोठं ठेवा, याला इकडं आणि इकडं थोडस मोठं ठेवा. अँड आय एम गोना गिव्ह इट एज धिस कलर. ओके, अँड शेप आउटलाईन मधून मी हे काढून टाकणार आहे. अँड नेक्स्ट मी करणार आहे सिम्पली एक रेक्टॅंगल घेणार आहे. रेक्टॅंगल सरळ मी ड्रॉ करणार आहे. रेक्टॅंगलचं जो साईज, ओके, थोडस डिस्कनेक्ट झालेलं होतं, वेट अ मिनिट. हा ठीक आहे, तर वरच्या रेक्टॅंगलची साईज मला इथपर्यंत, ओके, वरच्या रेक्टॅंगलची साईज मला घ्यायची, नो आउटलाईन करायची आहे. अँड देन बरोबर याच्या साईजचं मी करणार आहे, थोडस याला छोटं करणार आहे. अँड देन व्हॉट कॅन आय डू, मी परत एकदा हे सिलेक्ट करणार आहे, कंट्रोल डी करणार आहे. अँड धिस टाइम मी थोडस याला छोटं करणार आहे यापेक्षा. ओके, लाईक धिस.
आणि ते याच्यापेक्षा थोडंसं मोठं असं लाईक धीस. ओके, त्यानंतर याला मी काय करणार आहे, थोडस कंट्रोल डी करणार आहे आणि परत याला ठेवणार आहे. या वेळेस थोडे याची हाईट जी आहे ती मी मोठी ठेवणार आहे. ओके, बट नॉट दॅट मच, ऍक्च्युली थोडस खाली करणार आहे. ओके, त्यानंतर मी काय करणार आहे, याचा टोप बनवणार आहे. ओके, त्याचा डोम बनवणार आहे. डोम, मग डोम बनवताना मी काय करणार आहे लक्षात घ्या, मी इन्सर्ट मध्ये जाईन, शेप्स मध्ये जाईन, शेप्स मध्ये जाऊन मी हा गोल घेईन, गोल घेऊन मी याची आउटलाईन जी आहे ती काढून टाकीन. त्यानंतर मी काय करणार आहे, शेप्स मध्ये जाऊन हा रेक्टॅंगल घेणार आहे, रेक्टॅंगल घेणार आहे. या दोन्हीची आउटलाईन सपोज मी थोडीशी काढून टाकलेली आहे बिकॉज मला हाफ गोल पाहिजे, तर मी आय विल जस्ट सबस्ट्रॅक्ट इट अँड देन थोडस याला याच्यामध्ये बरोबर ठेवेन अँड थोडस छोटं छोटं करेन याला. ओके, या साईजचाच आपल्याला बघायचं आहे. या वेळेस याचा जो काही कलर आहे तो मी समथिंग डिफरंट करणार आहे अँड देन याचा जो कलर आहे दॅट विल बी रेड इज समथिंग लाईक धिस, याचा जो कलर आहे दॅट विल बी समथिंग एनीथिंग लाईक दिस सपोज पर्पल अँड दे याचा जो कलर आहे आय विल चूज स्पेसिफिकली एज एलो, डार्क एलो कलर. ओके, आणि वरचा जो त्याला अँटिना वगैरे समथिंग लाईक दॅट मला जोडायचा आहे, सो आय विल चूज वन्स अगेन अ ट्रॅपेझॉइड हियर अँड देन याला थोडस मी रोटेट करेन, याला थोडस मी सेम कलरचं मी याला घेणार शेप फील अँड धिस कलर अँड शेप आउटलाईन त्याची मी काढून टाकणार आहे. ठीक आहे, सो आता यामध्ये आपल्याला काही अजून एक काही महत्वाचे स्ट्रक्चर्स टाकणे गरजेचं आहे बरं का. कोणते स्ट्रक्चर टाकायचे ते माहिती का आपल्याला, इंडोज अँड ऑल धीस आपल्याला स्ट्रक्चर यामध्ये तयार करायचे आहेत. सो इन्सर्ट, आता मी काय करणार आहे, हे कंट्रोल डी करतो, कंट्रोल डी करून इन्सर्ट मध्ये जाऊन शेप मध्ये जाऊन आय विल चूज धिस वन, याला मी थोडस यामध्ये भागात ठेवेन असं आणि परत कंट्रोल डी करून मी त्याला इथं ठेवेन असं, राईट इथं. ओके फाईन, आता हे तिन्ही सिलेक्ट करून शेप आउटलाईन अगोदर मी काढून टाकेन अँड देन 1, 2 अँड 3 हे सगळं घेऊन मर्ज शेप मध्ये जाऊन मी फ्रॅगमेंट करेन इथं अँड हे जे आहे की नाही सगळं पीसेस मी बाहेर काढेन अँड आय विल टेक दिस सेकंड लास्ट अँड लास्ट ओनली. ओके, तर याला मी काय करतोय, डिलीट मारतोय सगळ्या भागाला, डिलीट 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 डिलीट, आणि हा आणि हा जो भाग आहे तो मी घेणार आहे याच्या वरती बरोबर. आणि याला करणार आहे कम्प्लिटली व्हाईट. ठीक आहे, अँड देन आय विल सिम्पली चूज विंडो, त्याच्या बाहेर बघण्यासाठी, आतमधून बाहेर बघण्यासाठी जे आहे ना, आतमध्ये रूम असतात ना. आता बघा याला काय करायचं आहे, राऊंड करायचं आहे, याला सर्कल करायचं आहे, शेप आउटलाईनची काढून टाकायची आहे अँड देन आय विल चूज धिस हिअर, कंट्रोल डी धिस हिअर अँड कंट्रोल डी धिस हिअर. ओके, अँड कंट्रोल डी धिस हिअर, राईट ग्राउंड फ्लोअर आणि देन कंट्रोल डी धिस हिअर. हे याला सगळ्यांना आपण काय केलेलं आहे, त्यांना बघ हे जागा आहे. ठीक आहे, अँड ओके, आता मी काय करतोय पहा, इन्सर्ट मध्ये जातोय, शेप्स मध्ये जातोय, त्याची लाईट येणार आहे बाहेर, सो लाईट साठी मी कोणता इफेक्ट वापरतोय, सो आय विल गो इन ट्रॅपेझॉइड अगेन, इन्सर्ट अँड वेअर इट इज ट्रॅपेझॉइड हिअर, सिम्पली रिसेंटली यूज ट्रॅपेझॉइड अँड याला याच्या बाजूने ठेवणार आहे थोडस असं. ओके, याच्या बरोबरीनं आणि याला थोडस मी वाढवणार आहे, याला थोडस थोडस इलॉंगेट करणार आहे, याला थोडस इलॉंगेट करणार आहे, एडिट शेप मध्ये जाऊन एडिट पॉइंट मध्ये जाणार आहे, याला थोडस वरून खाली आणणार आहे बरोबर या पिवळ्याच्या साईज एवढं मला करायचं आहे याला. सो आय विल चूज धिस देन आय विल चूज मीन्स आय विल जस्ट थोडस वरच्या बाजूने त्याला थोडस रोटेट करेन अँड याला जे आहे का नाही मी काय करणार आहे, आय विल यूज नो आउटलाईन हिअर, शेप आउटलाईन नो आउटलाईन, आणि याला करणार आहे मी व्हाईट कलर
म्हणजे ग्रेडियंट देणार आहे याला कलर. ऍक्च्युअली मी ग्रेडियंट देताना कोणकोणते देते बघा, फॉर्मॅट शेप मध्ये जाणार आहे, ग्रेडियंट कलर मध्ये जाणार आहे, अँड आय विल चूज ओनली टू स्टॉप्स, फर्स्ट अँड सेकंड. याला जो देणार आहे मी समथिंग लाईक ग्रे कलर, आणि हा जो आहे पार्ट तो इकडं आणि हा इकडं असा पाहिजे. ठीक आहे, आता या पार्टला थोडस मी काय करतोय, अदरवाइज यू कॅन टेक हिअर लाईक अ ब्लॅक. ओके, आणि याचं ट्रान्सपरन्सी थोडीशी काय करा, कमी करा. बरोबर, हे जे व्हाईट आहे त्याचं बी ट्रान्सपरन्सी थोडीशी तुम्ही कमी करा. ठीक आहे, आता बघा यामध्ये काय झालंय ओव्हरऑल, किंवा जो व्हाईट जो कलर आहे त्याच्यामध्ये थोडासा असा वाला कलर घ्या आणि त्याची ट्रान्सपरन्सी थोडी कमी करा. फाईन, आता दिसतंय का ते लाईट, दिसते तुम्हाला का नाही दिसत, दिसतंय का नाही दिसतंय? याला ट्रान्झिशन दिलेलं आहे डुप्लिकेट केल्यामुळे. बरोबर, इथं ऑन माऊस क्लिक करायला, ऑन माऊस क्लिक. ठीक आहे, आता काय करणार आहे मी, अॅनिमेट करणार आहे याला, अॅनिमेट फक्त लाईटला अॅनिमेट करणार आहे, त्याच्यामध्ये लाईक शेअर आणि सबस्क्राईब मी टाकणार आहे. आता मी काय करतोय बघा, इन्सर्ट मध्ये जाणार आहे अँड देन वर्ड आर्ट मध्ये जाणार आहे अँड हिअर आय विल राईट. तुम्ही आयकॉन सुद्धा घेऊ शकता लाईक, नवीन लोकांनी इकडे बघून घ्या. आता लाईक मला आयकॉन पाहिजे, इन्सर्ट अँड आयकॉन्स अँड देन आय कॅन चूज हिअर लाईक चा आयकॉन मला घ्यायचा आहे. आयकॉन पीपीटीस तुम्हाला देत आहे. ओके, आता युट्यूबचा अपडेट आलाय, काय आलाय माहिती आहे का तुम्हाला? डिसलाईक दिसत नाही आता, डिसलाईक केलेले. बरोबर आहे ना, लाईक आणि परत काय करायचं आहे इथं, सबस्क्राईब लाईक शेअर. बरोबर आहे का नाही? लाईक करा रे भावांनो, म्हणायचं तुमच्यासाठी एवढा मोठा दीपस्तंभ तयार केलाय आम्ही. ओके, त्याच्या अगोदरचे स्लाइड जे आहेत हे तुमच्यासाठीच आहेत. डिसलाईक केलं तर काही दिसणार नाही, तुम्हाला विनान आम्हाला विनान कोणालाच नाही. डिसलाईकचं बटनच काढून टाकले त्यांनी. शेअरचं काय करायचं आहे, इन्सर्ट अँड आयकॉन्स मध्ये जायचं आहे. इन्सर्ट आयकॉन्स मध्ये जाऊन परत तुम्ही काय करणार आहात, SHARE शेअर अँड ओके. आणि इथं झालं हा शेअरला, किंवा हे दिस वन तुम्ही शेअरला वापरलेला आहे. इन्सर्ट अँड देन आता हे ऍड झालेलं आहे इकडं, दोन्ही झाले ऍक्च्युली. बरं, यू कॅन चूज धिस वन. आता हे खूप वेळा वापरून झालंय आपलं. आता इकडे काय करूया आपण, हा शेअर याच्या पुढे लावूया असा. थर्ड एक राहिलेला आहे आपलं, काय थर्ड बरं काय आहे? सबस्क्राईब. यस, सबस्क्राईब अँड देन सबस्क्राईबचं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, एक आयकॉन घ्यायचं आहे. इन्सर्ट अँड आयकॉन्स अँड त्याच्यामध्ये करायचं आहे तर सबस्क्राईब. ओके अँड ओके करा. आणि हा सबस्क्राईबचा हाच घ्या. आता फॉलोवाला आपण घेतोय आतापर्यंत, त्यामुळे तेच घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, बेल आयकॉन वगैरे ते सुद्धा तयार करू शकता तुम्ही, नो प्रॉब्लेम एट ऑल. आता याला अॅनिमेट करताना कसं होणार बघा, क्लिक केल्याबरोबर हा जो आहे अॅनिमेशन मध्ये जावा, वाईप इफेक्ट न येणार आहे आणि तो इकडून इकडे येणार आहे, फ्रॉम लेफ्ट टू राईट. पाठीमागचं जे पिक्चर आहे का नाही, पिक्चर फॉर्मॅटमध्ये जाऊन त्याला थोडस कलरमध्ये हा कलर द्या. ओके, आता थोडस दिसेल लाईट वगैरे क्लिअर जरा. ठीक आहे, लाईट थोडं ब्लॅक अँड व्हाईटचा इफेक्ट बी चांगला वाटतोय तो. आणि परत काय करायचं आहे, हे बघा सबस्क्राईब जे आहे ना, थोडं लाईक आहे ना, लाईक आता तुम्ही इकडे घेऊ शकता राईट, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. ओके, थोडी स्पेस दिया आपण सगळ्यामध्ये, स्पेस दिव्या जरा थोडीशी बऱ्यापैकी, कमेंट सुद्धा लिहिता येईल तुम्हाला. ओके, बट आता हे तीन लिहा, लाईक शेअर अँड सबस्क्राईब. आता हे झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आता फर्स्ट ऑफ ऑल याला सिलेक्ट केलं, अॅनिमेशनमध्ये गेलो, वाईपमध्ये हा वाला इफेक्ट दिला आणि एक दोन तीन चार सेकंदाचा द्यायचा आहे तुम्हाला. बघा हे स्लो इफेक्ट होतो, प्रिव्ह्यू जर बघितलं तुम्ही, हे पहा हे अशा पद्धतीने आलं पाहिजे, एकदम गूढ रहस्यमयी वाटलं पाहिजे. बरोबर आहे का नाही? आता पहा इथं याच्यामध्ये काय करायचं आहे, परत लाईक ते येत असतानाच
ओके पहिल्यांदा येणार आहे फेड इफेक्ट लाईक. ओके आता याची सिक्वेन्सिंग वगैरे आपण बघूया तिथं. इथं आता सिक्वेन्स पुढचं जे आहे का नाही आपलं ते डोरचं, त्यामध्ये मजा आहे आता. ओके त्यामध्ये सिक्वेन्सिंग मध्ये खरी मजा आहे. ओके थ्री डी डोर ओपनिंग ना तुम्ही काय करणार आहे, तयार करणार आहे. आता हे लाईक शेअर सबस्क्राईब जे आहे ते अॅनिमेशन पेन मध्ये जावा अँड यू कॅन यूज त्याला आफ्टर प्रिवेस करा. हे बघा रेक्टॅंगल म्हणजे तो टेक्स्टचा रेक्टॅंगल आहे, हा ग्राफिक म्हणजे त्याचा याचा आहे. हे दोन्ही तरी विथ प्रिवियस करा, हे विथ प्रिवियस आणि थोडासा डिले. ओके परत याला काय, याला बी काय करायचं आहे विथ प्रिवियस त्यांना सुद्धा थोडासा डिले. परत इकडं विथ प्रिवियस त्यांना एकच्या पुढे थोडासा डिले. एकच क्लिक करायची. आता मी फुल स्क्रीन करून दाखवतो तुम्हाला. ओके बघा कसं दिसतंय ते. सो फुल स्क्रीन झालेला आहे, इथं फक्त हे दिसत आहे. ओके आता क्लिक केलं लाईक शेअर अँड सबस्क्राईब, बरोबर आहे. लाईट येत आहे आणि बरोबरीनं त्या पद्धतीनं येत आहे. येस पुराने काल का समुद्र आहे यार, वा अभी वी बंदा लाईट बोल आहे. येस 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 नवा अभि अभि बंदा आहे उसके अंदर नया वाला ऐसे समज लो तुम. ठीक आहे तर आता काय करायचं आहे याला बघा. मी काय करतोय फर्स्ट, आता हे लास्टची स्लाईड झाली पण फर्स्ट स्लाईड एक तयार करायची महत्वाची, लक्षात घ्या. आता हे मी बनवतो एक 10 मिनिटात. हे लवकर किती झालं आपलं, तशाच पद्धतीने आपल्याला आता इंट्रोच बनवायचं आहे. इंट्रो इज व्हेरी इम्पॉर्टंट हियर. आता बघा त्याच्यामध्ये टॉपिकचे 2-3 धडा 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 2-3 टॉपिक तुम्हाला तिथं मांडायचे आहेत आणि एकदम इनोव्हेटिव्ह पद्धतीनं ते करायचं आहे, लक्षात घ्या. सो व्हॉट आय एम गोइंग टू डू, फर्स्ट ऑफ ऑल लेट मी टेक हिअर फॉर्मॅट बॅकग्राऊंड ब्लॅक. ओके कम्प्लिटली पिच ब्लॅक. ओके अँड देन इन्सर्ट मध्ये जाऊन मी शेप मध्ये जाणार आहे अँड देन आय विल टेक अ सिम्पल रेक्टॅंगल ऍज अ डोर. ओके आता याला डेप्थ वगैरे आपल्याला सगळं 3D द्यायचं आहे. सो हे सिलेक्ट केलं शेप आउटलाईन अँड नो आउटलाईन करणार आहे मी अँड देन आय विल सिलेक्ट इन्सर्ट अँड शेप्स मधून हा ओव्हल घेणार आहे सिम्पली. आणि एक आता जास्त काय याला बनवत नाही बरं का. सो हे असं करतो टेक शेप आउटलाईनला जे आहे ना ते मी नो आउटलाईन करतो बिकॉज इट इज ऑल्सो इनफ इन ऑर्डर टू शो द 3D डोर. ओके तर आता याला आणि याला मी सिलेक्ट करतोय अँड कंट्रोल म्हणजे शेप आउटलाईन तर दोघांची मी काढून टाकलेली आहे अँड देन कंट्रोल जी करतोय. ओके कंट्रोल जी करून त्याला थोडंसं इकडं आणतोय अँड देन याला मी समथिंग लाईक आता शेप ॲज पिक्चर जे आहे की नाही हे फॉर्मॅट शेप जे आहे ना त्याला क्लिक करतोय फॉर्मॅट शेपला आणि इथं मध्ये इफेक्टमध्ये जातोय 3D फॉर्मॅटमध्ये मी त्याला डेप्थ देणार आहे फक्त एक 15-20 पॉईंटची. सपोज 20 पॉईंटची मी इथं डेप्थ दिली. ओके सध्या तुम्हाला डेप्थ इथे दिसणार नाही बट ज्यावेळेस मी याला हे वालं साध्यावालं रोटेशन नाही तर 3D वालं ज्यावेळेस मी रोटेशन देईन हितनं एक्स ऍक्सिस थोडासा वाढवेन. आत्ता लाईट आली बघा. ओके 5-10 आता ते एजेस ब्लॅक आहेत त्यामुळे दिसत नसेल तुम्हाला. थांबा मला बॅकग्राऊंड थोडासा हे करून दाखवतो तुम्हाला. जे ट्रान्सपरन्सी बॅकग्राऊंडची थोडी कमी करतो. ओके लाईक धिस दिसते तुम्हाला डेप्थ दिसते त्याची दरवाजाची डेप्थ. ठीक आहे 15 ठेवू शकता तुम्ही बट पर्यंत आता हे एवढे ठेवली चालेल तुम्हाला. ओके आता कंट्रोल झेड आता कंट्रोल झेड करण्यापेक्षा काय करतो मी याचं जे 3D रोटेशन आहे ते 0 करून टाकतो. ठीक आहे सध्या एवढंच असं ठेवायचं आहे. प्लस डेप्थ बरोबर आहे का त्याची, डेप्थ किती आहे त्याला 3D फॉर्मॅटमध्ये डेप्थ दिलेली आहे, किती दिलेली आहे, किती पॉईंटची दिलेली आहे सांगा तिथं बघून किती पॉईंटची दिलेली आहे. त्याला कंट्रोल जी करायचं. त्याचं रोटेशन कसं होतंय सेंटरपासून होत नाहीये त्यामुळं याला अजून एक असं एक तयार करायचं. ठीक आहे फर्स्ट ऑफ ऑल याला काय करायचं आहे तुम्हाला शेप फॉर्मॅटमध्ये जाऊन. हा लाईट आली आणि गेली त्यामुळं हे झालं. परत एकदा शेअर स्क्रीन करतोय. ओके आता बघा दिसतंय का तुम्हाला हे दरवाजा आपण घेतला होता याला याला डेप्थ किती दिली होती आपण डेप्थ किती दिली होती
3D ला डेप्थ किती दिली होती 3D डॉट ला, समजतंय का नाही समजतंय? हो कुठे गेले सगळे? आवाज येते का माझा ऐकू? हॅलो एम आय ऑडिबल? 15 नाही 20 दिलेली आहे, 20 सर 20 दिलेली आहे 20, हे ध्यानात घ्या. आता याला काय करायचं? आता याला आणि याला, याला अगोदर शेप आउटलाईन, शेप शेप फिल नन करायचं, याला नो फिल. ओके, आता हा आणि हे दोन्ही याला काय करायचं? कंट्रोल जी करायचं आहे. कंट्रोल जी केलं की बघा आता काय होत आहे, याला मी ज्यावेळेस रोटेट करेन त्यावेळेस ते बरोबर रोटेट होईल छान पैकी. ठीक आहे, थोडस रोटेशन मध्ये ठेवायचं आपल्याला याला. याला राईट क्लिक करून फॉर्मॅट शेप मध्ये जायचं आहे, परत याच्यामध्ये जायचं आहे, अँड देन 3D रोटेशन मध्ये आता एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस मला चेंज करायचं आहे. सपोज फर्स्ट ऑफ ऑल मी याला दिलं 30. ओके, आणि वाय रोटे, वाय सुद्धा वरचा बी दाखवायचं मला, 3D दाखवायचं आहे नडवर, बरोबर आहे का नाही? 3D कर्सर कुठे गेला माझा? हे बघा याला काय काय केलं आपण. आता एक्सिस किती दिलेला याला? 30. ओके, ना वाय च किती द्यायचं आहे? समथिंग लाईक दॅट 15. ओके, ते रोटेशन वेगळं आणि डेप्थ वेगळी. ठीक आहे, आता याला हिथं असं केलं राईट, परत काय करणार आहे मी बघा, लक्षात घ्या. हे थोडासा उघडा असं ठेवायचं आहे, थोडस इकडे इकडच्या बाजूला ठेवूया आपण, आणि कंट्रोल डी करणार आहे. कंट्रोल डी करून बरोबर याच्यावरती ठेवणार आहे आणि परत त्याला एक 10 पॉइंट न एक्स रोटेशन त्याचं वाढवणार आहे. 40. ओके, 40 झाला, बरोबर आहे. हे असं आपल्याला करायचं आहे, बट त्याच्या अगोदर काय करायचं आहे माहिती का? हा जो 30 आहे, ओके, हा टेबल एवढा, हा आपला डोर एवढा तयार झालाय. ऍनिमेट इथनच सुरुवात करायची, ऍनिमेशन द्यायला एका स्लाइडवरच करायचं आपल्याला ते सगळं. आता बघा याच्यामध्ये आपल्याला द्यायचा डिसअपियरचा इफेक्ट, हा आल्यालाच गेला पाहिजे. हा पाठीमागचा काढून टाका, मग डुप्लिकेटच्या अगोदर जे आहे का नाही, डुप्लिकेट करायच्या अगोदर याला डिसअपियर करायचा. डिसअपियर झाला, ओके, ऑन क्लिक ठेवा डिसअपियर वाटलं तर चालेल. आता त्याच्यानंतर तुम्हाला कंट्रोल डी करायचा आहे आणि हा जो आलेला आहे सेकंड डोर, त्या सेकंड डोरला रोटेट करा तुम्ही अगोदर 10 पॉइंट वाढवून 40. डिसअपियरचा इफेक्ट काढून टाका त्याचा, त्याला अपियर करायचं आहे त्याच्या जागी. अपियर म्हणजे पहिला डिसअपियर होतानाच हा अपियर होणार आहे, लक्षात घ्या. पहिला डिसअपियर होताना हा काय होणार आहे? अपियर होणार आहे. आणि हा अपियर झाल्यावर लगेच डिसअपियर होणार आहे थोड्या सेकंदानंतर. हा डिसअपियर द्यायचा, ऍड ऍड ऍनिमेशन करायचं, ऍड ऍनिमेशन आणि डिसअपियर. झाला डिसअपियर. आता ऍनिमेशन पेन मध्ये बघा काय काय करतोय. पहिल्याला, पहिल्या डोरला डिसअपियरचा दिलाय आपण, दुसऱ्या डोरला अपियरचा दिलाय विथ प्रिव्हियस करायचं, आणि या तो डिसअपियर होणार आफ्टर प्रिव्हियस. फक्त डिले द्यायचा तुम्हाला किती? 0.05 चा द्यायचा, 0.05 0.010 द्या. तुम्हाला अजून स्लो पाहिजे असेल तर देऊ शकता, नो प्रॉब्लेम, आता तुम्ही चेक करून बघू शकता. आता मला जे व्यवस्थित वाटलं
ते मी करते, कारण तीन चार टॉपिक धडा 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 दरवाजा उघडणार टॉपिक येणार बंद होणार दरवाजा, पर दरवाजा उघडणार टॉपिक येणार दरवाजा बंद होणार, असं आपल्याला करायचं आहे. एकच वाक्य चार स्लाइड बनवणार आहे आपण एकाच वाक्याचे. ओके, त्या पद्धतीनं टॉपिक तुम्हाला इनोव्हेटिव्ह पद्धतीने रिव्हील करता येतो, ते छान वाटेल. दरवाजा उघडला की प्रकाश पडणार आहे ते बी दाखवायचं आपल्याला. ओके, तर हा हे एवढं कळलं का? हे बघा, या दुसऱ्या डोरला मी डिसअपिअर आणि अपिअर दिलाय. आता मी काय करतोय, कंट्रोल डी करतोय, याला बरोबर प्लेसिंग करतोय. प्लेसिंग केल्यानंतर परत मी कशामध्ये जातोय, इथं बघा हे आहे फॉर्मॅट शेप. ओके, आणि हा आहे अॅनिमेशन पेन. फॉर्मॅट शेप मध्ये मी इफेक्ट मध्ये जातोय, थ्री डी रोटेशन मध्ये मी याला काय करणार आहे, थर्ड याला 50 करणार आहे. ओके, त्यानंतर मी अॅनिमेशन पेन मध्ये बघतोय, बरोबर तिथं आलेलं आहे बघा. त्याला आता द्यायची गरज नाही, त्याचे अॅनिमेशन त्याच्या बरोबरीनेच आलेले आहेत आणि त्या पद्धतीनेच ते होणार आहे. हे विथ प्रिव्हियस आणि हे आफ्टर प्रिव्हियस विथ, हे बघा, हे पहिलं वाला अपिअर जे ना विथ प्रिव्हियस झिरो डिले, त्यानंतरचा जे डिसअपिअरचा तो आफ्टर प्रिव्हियस अँड 0.05, दोन्हीमध्ये दोन पॉईंट ऑफ व्ह्यू न फरक आहे. समजलं काय काय केलं? ओके, परत तिसरं घ्यायचं आहे, त्याला कंट्रोल डी केलं, बरोबर प्लेसिंग केली. प्लेसिंग केल्यानंतर मी इथंच गेलेलो आहे बघा, कुठं शेप फॉर्मॅटमध्ये, आणि इथं काय केलेलं आहे, याला 60 केलेलं आहे. 7 दरवाजे घ्यायचे आपल्याला, 7. ओके, लेट आली पण मी काय मोबाईल लेटर काढत नाही. आता हे बघा, हे जे आहे याला इथं डुप्लिकेट करतोय, त्यानंतर मी जातोय अॅनिमेशन पेन एकदा चेक करतोय, परत त्याच्यामध्ये जातोय. ओके, त्याच्या आणि इथं काय करतोय, 70 एक्स रोटेशन, खालचं वाय एवढंच ठेवतोय मी. याला बरोबर इथं काय करतोय, अरेंज करतोय, परत याला डुप्लिकेट करतोय. ओके, ह्या डुप्लिकेट झालेला आहे पहा. ओके, बरोबर त्याच्यावरती ठेवा. अँड इथं मला काय करायचं आहे, 80 करायचं आहे. 80 हे झाले दरवाजे, 1 2 3 एकच आहे, पण त्याला असं एकच दरवाजा मुहूर्ताना दाखवायचा आपल्याला. 1 2 3 4 5 6 बरोबर आहे. आणि अजून एक घ्या, कंट्रोल हा सिलेक्ट करा, कंट्रोल डी करा, कंट्रोल झेड करा, हा सिलेक्ट करा दोन्ही बी. त्याच्या पाठीमागचा आहे का नाही एक इनव्हिजिबल वाला डोर, इनव्हिजिबल वाला जो डोर आहे का नाही तो सुद्धा सिलेक्ट झाला पाहिजे. ओके, परत याला याच्यावरती ठेवा आणि परत याच्यामध्ये जावा, थ्री डी रोटेशन मध्ये याला काय करा, 90 बरोबर सरळ आला. म्हणजे काय झालं, आता दरवाजा उघडलेला आहे. वाटलं तर अजून एक घ्या, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. ओके, कंट्रोल डी करा, बरोबर याच्यावरती ठेवा. ओके, अँड देन इथं काय करा, 100 बरोबर अरेंज करा तिथं. पहिली स्लाइड ट्रान्झिशन मला ऑन क्लिक ठेवून द्या अगोदर. ओके, हा आता यात एक महत्वाचं काम आहे बरं का, सगळ्यांनी लक्ष द्या. यामध्ये काय करायचं, अॅनिमेशन पेन मध्ये जाणार आहे मी, आणि शेवटचा जो आहे लास्ट त्याच जे डिसअपिअर आहे का नाही ते रिमूव्ह करायचं. ते अपिअर म्हणजे शेवटी दरवाजा उघडलेला दिसला पाहिजे ना, दरवाजा कुठं गायब झाला, तुटला, निखळून पडला, पळून गेला, गायब झाला, हा असला कसला मायावी दरवाजा आहे असं बी वाटायला नको. बरोबर नाही का ना, थोडं लॉजिकल बी वाटायला पाहिजे. ओके, दिस इज व्हॉट. आता बघा, याला मी क्लिक केलं आणि हे उघडला दरवाजा, बंद झाला उघडला, बंद झाला उघडला, बंद झाला उघडला, बंद झाला उघडला, उघडला बंद झाला उघडला. आता तसा इफेक्ट द्यायचा की रूम आहे असं दाखवायचं आपल्याला ही. सो मी काय करणार आहे, इन शेप मध्ये जाणार आहे अँड देन मी हा रेक्टॅंगल घेईन असा, हित न हितपर्यंत. बरोबर आहे, इथनं बरोबर हितपर्यंत घेईन आणि याला सेंड टू काय करणार आहे मी, बॅक करणार आहे. ओके, आणि हे पहा हा दरवाजा आहे. आता याला मी ग्रेडियंट इफेक्ट देणार, याला फॉर्मॅट शेप मध्ये जातो, ग्रेडियंट इफेक्ट. ओके, ग्रेडियंट इफेक्ट मध्ये दोनच ठेवणार आहे स्टॉप्स, आणि हा जो स्टॉप आहे हा कुठला आहे, आता डिरेक्शन बघा, रेडियल नाही, लिनियर ठेवणार आहे. आणि डिरेक्शन मी ठेवणार आहे अशी वाली,
बरोबर आहे. या पद्धतीनं शेप आउटलाईन नो आउटलाईन करून टाका अँड ब्लॅक करू, याला ब्लॅक कलर देऊन टाका ब्लॅक. ओके हा जो आहे तो इकडं आणि हा इकडं, समजलं? ब्लॅकचं ट्रान्सफर थोडीशी कमी करून टाका अशी, हे पहा समथिंग लाईक दॅट. दरवाजा ओपन झालेला आहे, बरोबर आहे. या पद्धतीने दिसतंय. थोडासा हा शेवटचा जो दरवाजा आहे, एक मिनिट आहे तर बघायचं नीट, हां थोडं इकडं न्या. नाव सी, उघडला उघडला उघडला. आता हे उघडल्यावर काय होणार आहे बघा. आता हा जो रोटेशन आहे का नाही पहिलावाला, हे पहिलावाला दरवाजा आहे ना, त्याचं रोटेशन जरा तुम्ही काय करा 20% ठेवा, 20. ओके म्हणजे पहिला दरवाजा असा दिसेल अँड देन असा ओपन होईल. त्याला जर तुम्ही केलं 10%, ओके देन नाव सी या पद्धतीनं दिसेल. ते एकच दरवाजा वाटणार आहे पण, बरोबर आहे राईट. आणि हा शेवटचा आहे का नाही, अजून एक त्याला सिलेक्ट करा. आणि हा शेवटचा कोणता आहे, हा नाही, हे पहा हा वाला कोणता आहे, हा वाला आहे. इकडे सिलेक्ट करा, इकडं इकडं दरवाजाला नावा वगैरे पुस्तकाच्या वेळेस द्यायचो ना आपण, थ्री डी बुकच्या वेळेला. तसं थ्री डी डोअर करताना सुद्धा द्या तुम्ही, नावं द्या त्याला, फर्स्ट फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ असं काहीतरी समथिंग लाईक दॅट. त्याला कंट्रोल डी करा. हो कंट्रोल डी केल्यावर हा जो आहे का नाही बरोबर याच्यावरती ठेवा. आणि याला किती द्यायचं रोटेशन वर आता आपल्याला कोणी सांगेल का? 1 and 10 पहिल्यावाला, हा पहिल्यावाला आपण रिमूव्ह केलाय ना. आता त्याला काय करावं लागेल माहितीये का, आता सेकंड लास्ट वाला चूज करावं लागेल आपल्याला समथिंग. आता अॅनिमेशन मध्ये जावा, म्हणजे दरवाजा पूर्ण उघडायचा असेल तर ते करायचं आपल्याला. आता हा जे आहे हे सेकंड लास्ट वाला हा आहे, नाही सेकंड लास्ट वाला कोणता आहे हा. ओके आता याला ऍड अॅनिमेशन करून ते देऊन टाका आपल्याला डिसअपिअरचा, तो डिसअपिअर बी होणार आहे कारण तो आता लास्टचा राहिलेलाच नाही. आणि याला आफ्टर प्रिव्हियस देतोय आपण, बरोबर आहे आफ्टर प्रिव्हियस समथिंग इज मिसिंग. 0.05 एक डिले द्यायचा आहे. दोन ग्रीन कसं काय आले इथं, दरवाजा बरोबर आहे का? 65 दरवाजा इकडे आहे वर, या पद्धतीने आफ्टर प्रिव्हियस अँड 0.05 आहे ते, 0.25 नाही डिले. ओके लेट मी चेक इथपर्यंत बरोबर आहे का आपलं. ओके तो गेला. हा आता हा जो आहे ना तो 110 वाला आहे. ओके समथिंग त्याला जास्त करतो. टू मिनिमाइज द टाइम आय कॅन इन्क्रीज द डिग्रीज ऑफ रोटेशन. 120 फक्त दरवाजा कुठे यायला पाहिजे तो बघा. ओके फाईन तर याला कंट्रोल डी करतोय. आता 20-20 न वाढवतो, आता 20-20 न कारण परत स्पीड वाढतोय दरवाजाचा हवा आल्यामुळं. आता याला काय करतोय 140 थोडं इकडं घ्या एक्स, त्या तो लाईन त्यामुळे आपण आखलेली आहे तशी, ठीक आहे. आता बघा येस, हा पहिला वाला फक्त आता रिमूव्ह करायचा. आता हे समथिंग हे काय आहे, हा वाला राहिलेला आहे, कोणता राहिलेला आहे अॅनिमेशन पेन मध्ये बघा. हा जो 73 वाला आहे का नाही त्याला ऍड अॅनिमेशन करा अँड त्याला डिसअपिअर देऊन टाका. ओके आफ्टर प्रिव्हियस करा अँड डिले द्या 0.05 चा. परत फुल स्क्रीन करा. येस इथपर्यंत आलेला आहे बरोबर. आता हा शेवट आहे राईट. अजून एक काढा. आता कंट्रोल डी करा. कंट्रोल डी करून
आता अपीयर वालाच करतोय आपण कॉपी म्हणून, ते अपीयरचाच इफेक्ट फक्त येतो. त्यामुळे ऍड ॲनिमेशन करायचं आणि काय करायचं आहे आपल्याला, डिसअपीयर आणि परत 0.05. रोटेशन राहिलंय पण याचं, रोटेशन किती द्यायचं याला, कुठपर्यंत आलंय आपलं रोटेशन? 130 160 160. हे वाला डोर जो आहे ना ते ओके. आता रोटेशन म्हणजे वर्षे फॉर्मॅट मध्ये जायचंय, 160 द्यायचंय हो मॅडम, 160. आता 180 करून टाकू आपण, म्हणजे फायनल धड्ड करणार दरवाजात ते बिजागर साहेब तुटून पडेल. ओके, 180 आपल्याला हे करायचं आहे. आता याला इकडे आणतो, लेट मी चेक. यस, पहिला वाला जो आहे ना त्याला, सेकंड लास्ट वाल्याला, हा याला करायचं आहे आफ्टर प्रिव्हियस अँड 0.05. एवढा पुढे कसं काय केला, 87 87. हा 87 87 73. हा 73 वाला वर पाहिजे. 80 वालाच काय झालं इथं, ग्रुप 80 कसं तयार झालं होतं, 65 65 58 58 73 73 जवळ घ्या. 80 वाला रिमूव्ह करा अॅनिमेशन, लेट मी सी, दिस इज द युनिफॉर्मिटी. ओके, ओके, सिंगल डोर, ओके, बरोबर आहे. भिंतीला धडकून पुढे येत आहे ते आता. ओके, आता बघा पुढे 180 करूया आपण, कंट्रोल डी. हे बरोबर, हे दोन्ही साईड घेतलेले आहे ना, फक्त आता ॲनिमेट करायचं याला, असे हे करायचं आपल्याला, राईट क्लिक करून फॉर्मॅट शेप मध्ये जायचं आहे, वर फॉर्मॅट शेप खाली अॅनिमेशन पेन आहे, मध्ये जायचं इफेक्ट मध्ये अँड हिअर फायनल 180. ओके, भिंतीला लागला तो. आता नाव जस्ट सी वॉट विल हॅपन. शेवटचा जो अॅनिमेशन आहे का नाही तो काढून टाकायचा, आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. हा जो डोर आहे का नाही, हा वाला, याच्यामध्ये समथिंग इज, कारण तो पोझिशन मध्ये आहे, म्हणजे प्रेझेंट मध्ये विथ प्रिव्हियस आणि हे जायला आफ्टर प्रिव्हियस, हा जायलाच पाहिजे 87 वाला. कोणता राहतो डोर ऍक्च्युली, 73. हा 73 वाला, 80 वाला, 73 80, हिथं धिस इज समथिंग. ओके, आता डोर कोणता ते बघावं लागेल आपल्याला. हे पहा, हा झाला हिथं, इथं खाली सिलेक्ट करा, हे झालं हिथं, हा 80 वाला हिथं आहे, हा राहतोय है की नाही, याला घालवायचं आहे फक्त, एवढंच राहिलं. ऍड अॅनिमेशन अँड डिसअपिअर करायचं, डिसअपिअर करून काय करायचं, 0.05 चा डिले द्यायचा आहे, 0.05 चा डिले. ओके, आणि आफ्टर प्रिव्हियस करायचं आहे फक्त, याला वरच्या बाजूला 80 ठिकाणी नेऊन सोपवायचं त्याला, आणि परत डिले द्यावं लागेल, कारण डिले चेंज होतो सिक्वेन्स चेंज केल्यामुळं. ओके, आता नाईस, 73 वाला जो आहे तो खाली घ्यायचा आहे, इथं 80 80 73 73. लेट मी सी, फाईन, नाव फक्त 73 वाला जो आहे का नाही तो वरच्या बाजूला, आणि 80 वाले हे दोन खाली आहेत, 73 खाली आहेत ऍक्च्युली. आता बघा बरं, यस, स्मूथ, हे सगळं तिथपर्यंत होत आहे. तर हिथं जी पट्टी आली पाहिजे ती, ती बिजागरीची पट्टी आली पाहिजे इकडं. ओके, हिथनं एवढ्या भागात आली पाहिजे, एवढीच, बरोबर आहे का? त्याला पॅटर्न द्यायचा आहे आपल्याला, याला राईट क्लिक कर, याला सगळ्यात सेंड टू बॅक करा, सेंड टू बॅक बी नका करू ऍक्च्युली, सेंड टू बॅक करा आणि परत एकदा फॉरवर्ड करा फक्त, कारण तो हा आपण रेक्टॅंगल घेतलाय तर भिंत तयार करण्यासाठी तशी. आता सेंड टू बॅक करा आणि एकदा फॉरवर्ड करा फक्त, म्हणजे तो कशाच्या पुढे आलेला असेल, या रेक्टॅंगलच्या पुढे आलेला असेल. ओके, आता याला काय करायचं आहे, राईट क्लिक करा, सिलेक्शन मध्येच आहे, परत सापडायचं नाही तुम्हाला, फॉर्मॅट शेप मध्ये जावा आणि पिक्चर पॅटर्न फील्ड मध्ये जावा अँड धिस वन वापरा. ओके, लेट मी चेक नाउ, येस, गुड. आता फक्त ती पट्टी आहे का नाही,
आता पट्टी पट्टी सिलेक्ट करा फक्त ओनली पट्टी. त्याची आउटलाईन काढायची आपल्याला आउटलाईन. ओके आता इकडे जावा सिलेक्शन पेन मध्ये जावा. वर्ण हा रेक्टेंगल कोणता आहे? हा धिस वन हा रेक्टेंगल आहे. याला सिलेक्शन आता याला इथे सिलेक्ट केलं म्हणजे सिलेक्ट झाला बघा तो. ओके आणि याची आउटलाईन शेप आउटलाईन नो आउटलाईन करून टाकायची. ओके आणि ब्ल्यू ठीक आहे का? ओके फाईन. ओके शेवटचा जो दरवाजा आहे शेवटचा लास्टचा तो थोडा आतमध्ये टेकवून घ्या असा. येस नाव सी हाऊ डज इट लुक लाईक. म्हणजे आता दिसेल ते बरोबर टेकल्यासारखा. येस दॅट इज वॉट वी वॉन्ट. ओके त्याच्यावर तुमची नक्षी बिक्षी काढू शकता तुम्ही नो प्रॉब्लेम ॲट ऑल तुमच्या दरवाज्याला. पण पहिल्यांदाच करायचं ते परत डुप्लिकेट डुप्लिकेट करायचं नाही करत मी. आता बघा पट्टी जी का नाही पट्टी त्याला थोडस अजून रिअलिस्टिक करायचं आपल्याला. पट्टी काय सिलेक्ट करायची? हा रेक्टॅंगल घ्या इथं याला राईट क्लिक करा आता आणि फॉर्मॅट शेप मध्ये जावा. आणि हा फोरग्राऊंड आणि बॅकग्राऊंड आहे ना फोरग्राऊंड मला ब्लॅक ठेवायची इथं की डिझायगरा सारखं थोडं समथिंग लाईक दॅट. अदरवाइज आय कॅन चेंज टू धिस. थोडस या साईजनच पाहिजे मला आज. ओके आणि परत खालच्या बाजूने बी थोडस. खाली दिसत नाही. ओके सुरुवातीला बी दिसलं नाही पाहिजे ते जास्त. थोडं जर कमी केलं इथपर्यंत तर कसं होईल. आता फक्त दरवाजा दिसतोय. हा खालनं आहे ना खालनं बी काय करायचं आपल्याला दुसऱ्या साईडला. आता हे शेवट कुठपर्यंत बघा पट्टी कुठे दिसते? पट्टी दिसते का तुम्हाला? इथे तर दिसत नाही. पण ते पहिल्या दरवाज्याच्या तिकडे पाठीमाग. त्यामुळे आता काय करावं लागेल सांगा आयडिया बरं. त्याची साईज इथनं चेंज करावं लागेल. शेप फॉर्मॅट आहे का नाही? हाईट हे बघा जी हाईट आहे ना इथं ही वरचं हाईट आहे आणि इकडे खालचं विड्थ आहे. मग आता इथनं कमी करावं लागेल त्याला. रेक्टॅंगल कितीचा घेतला होता तेवढा बघावा लागेल तुम्हाला फक्त. आता लेट मी सी. हा आता दोन्हीकडनं जात आहे बघा ते निघून गेलं सगळं. आता फक्त दरवाजा आहे भिंतीला लागून अँड देन ओपन. पण ते खूपच कमी झालेलं आहे. आता 3 सेंटीमीटरनं वाढवावं लागेल. थांबा हिथं आहे ना. ओके ही पट्टी हिथपर्यंत वाढवायची मला. हिथपर्यंत वाढवायची जास्त नाही. ओके लेट मी सी नाव ओपन. यस गुड. ओहो इट इज लुकिंग नाव समथिंग रिअलिस्टिक. पार्ट ओपन झाल्या झाल्या प्रकाश पडला पाहिजे त्या रूम मध्ये बाहेरचा. कारण सकाळ सकाळ पेपर उचलण्यासाठी दरवाजा उघडलेला आहे. आणि आता काय करणार आहे आपण त्याच्यामध्ये इन्सर्ट मध्ये जाऊन शेप्स मध्ये जाणार आहे मी. अँड देन आय विल टेक अ रेक्टॅंगल. बघा आता मी काय करतो प्रकाशासाठी लयकारामध्ये करावे लागतात. शेप आउटलाईन आणि काय आहे नो आउटलाईन. नो आउटलाईन करून मी काय करणार आहे बघा पांढरा कलर देणार आहे. आणि आता हे तुमचे पुढे जे करणार आहे ते बघून तुमचे होश उडून जातील. बघा आता तुम्ही मी काय करणार आहे हा प्रकाश शेप फॉर्मॅट बघा इथं राईट क्लिक करा फॉर्मॅट शेप मध्ये जावा. ओके आणि इफेक्ट मध्ये जावा. इफेक्ट मध्ये जाऊन मी काय करणार माहिती का सॉफ्ट एजेस करणार आहे. आणि सॉफ्ट एजेस किती करणार आहे त्याचे सगळंच काढून टाकणार आहे 100% सॉफ्ट एजेस. आणि परत त्याला मोठं करणार परत टेक्स्ट आपली स्लाइड झाली तेवढीच. त्या टेक्स्टची स्लाइड आहे आपली. टेक्स्टचा बॅकग्राऊंड आहे आपल्या ब्लॅक टेक्स्टचा बॅकग्राऊंड आहे तो. ओके आणि प्रकाश सुद्धा आहे. काय आहे प्रकाश सुद्धा आहे. तो रिअलिस्टिक वाटला पाहिजे. हे पा हिथं असं हिथं ठेवलं आणि अपियर होणार आहे नंतर अपियर होणार आहे बरं का. अॅनिमेशन मध्ये जाणार आहे आणि अपियर करायचंय. अपियर लास्टचा दरवाजा खट्ट करणं झाला की मग प्रकाश पडणार आहे किंवा मध्येच करू शकतो आपण. आता लास्टचं एकदा चेक करा. ओके ट्रायल अँड एरर करावं लागतं हे सगळं. आता हे तर काय करणार विथ प्रिव्हियस करतो लास्टच.
with previous. Now see. Oh. बघा हे बंद झाला, दरवाजा उघडला तरच बरं वाटेल का मध्ये बरे वाटेल का लास्टला बरं वाटेल? दरवाजा मध्ये उघडण्याची प्रोसेस आहे 4-5 नंबरला. प्रकाश आला ते एक चेक करूया आपण. थांबा, आता हे वर रॅन्डमली सिलेक्ट करतो मी इथं. ओके, आता बघा कोणतं बरं वाटेल, मधलं का हे लास्ट? मला थोडस मध्ये मध्ये वाटतंय बरं, कारण उघडतानाच बरोबर प्रकाश पडतोय. उघडल्यावर जेवढा उघडतोय तेवढा कसं करायचं, मिड का लास्ट? लवकर एम ऑर एल? एम. ठीक आहे, आता लगेच काय करायचं आहे, इन्सर्ट टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा. टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट अँड मिशन मध्ये नाही, इन्सर्ट मध्ये हा इफेक्ट घेतोय मी, त्याला ब्लॅक कलर देणार आहे परत. ओके, इथं मी पहिल्यांदा टॉपिक लिहिणार आहे. सपोज मी काय लिहितोय आता इथं, आय बी ओ, आता आजचाच टॉपिकचं नाव सपोज मी लिहितोय. ओके, हा असं लिहायचं असतं, ते चार वाक्य करायचे असतात ना. ते म्हणाल की एका वाक्याचे चार वाक्य कसं काय करायचे, असेशन ऑन काय म्हणायचं, आणि पटापट करायचं ट्रान्झिशन आपल्याला, राप रूप भारी वाटलं पाहिजे, आणि मॉर्फ द्यायचे. दरवाजा झाकताना बी दरवाजा असा आपल्याला काय करायचा आहे, बंद सुद्धा करायचा आहे, लक्षात घ्या. आता याला ब्लॅक करतोय मी, याला ब्लॅक, याला थोडस मोठं, ठीक आहे, असेशन ऑन, आणि परत याला डुप्लिकेट दि स्लाइड, आणि फक्त इथं ट्रान्झिशन एकदाच द्यायचं आहे. हे बघा पहिल्यावाला दरवाजा होत असतो का नाही, पहिल्यावाला की तो दरवाजा ओपन होणार, आणि परत लगेच अॅनिमेशन आहे तसे प्ले होणार. इथलं फक्त टेक्स्ट बदलायचंय, काहीच करायचं नाही तुम्हाला. असेशन ऑन पॉवर पॉइंट आय बी ओ, आय बी ओ, आय बी ओचे अजून एक दोन टॉपिक होतील, कारण हे महत्वाचं आहे. कारण आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये तीनच गोष्टी असतात ना, इंट्रो, बॉडी अँड आउट्रो. सेशन ऑन पीपीटी करूया आपण, आय बी ओ. ओके, अँड हिअर थोडस मोठं करूया, अजून भारी वाटत ते मिडल फक्त इकडं. ओके, अॅनिमेट करत नाही तुम्ही, ट्रान्झिशन सगळं खेळ करता इथं. इथं एक हे एका स्लाइड मध्येच बनवलंय आपण, कोणतं, धिस वन, हा जो क्राफ्ट आहे, दरवाजा पहिल्यावाला उघडतानाचा तो एकामध्येच आहे, तो तुम्हाला ट्रान्झिशनला सुद्धा करता येऊ शकत होतं. पण झाकताना कमीत कमी तुम्ही काय करू शकता, टायटल बदलताना मॉर्फ. आता कसं होतं ते बघा, आता हे 2 नाही सेकंड ठेवायचे तुम्हाला, 2 नाही ठेवायचे, किती ठेवायचं, 0.025. ओके, हा वरचा सेशन ऑन जाणार आणि हा येणार, पण हा जो टेक्स्ट येतोय का नाही त्याला तुम्हाला द्यावं लागेल एक अॅनिमेशन मध्ये फेड इफेक्ट, शेवट नंतर द्यावं लागेल ते. ओके, हा झाला फेड इफेक्ट, आणि हा फेड इफेक्ट मी शेवटच्या नंतर देतोय, किंवा विथ प्रिव्हियस देतोय, म्हणजे प्रकाशाबरोबरच हे सुद्धा येईल. हा प्रकाश आहे बरोबर, आता लक्ष द्या, लेट मी सी. ओके, असेशन ऑन जो आहे का नाही, पहिल्याचं बी अॅनिमेशन राहिलंय टाकायचं, इथं फेड द्यायचा, आणि हा फेड प्रकाशाच्या बरोबरीने येणार आहे. शेवट एकदा टाकून बघा, प्रकाश येणार आणि परत टायटल येणार, इथं विथ प्रिव्हियस करतो, दरवाजा झाकला गेला की येणार आहे असं समथिंग. नाव सी, हा फक्त पहिलं फक्त ऑन क्लिक ठेवलंय आपण बरं का. आता मी क्लिक करायला जातोय, क्लिक प्रकाश टायटल, क्लिक प्रकाश टायटल, पुढची स्लाईड, दरवाजा झाकला गेला झट्ट करणं, आणि परत आय बी ओ. चला, काय काय आहे, राप रूप बोलायचं, चार करायचे स्लाइड, जास्त बी नाही. ओके, हे बघा, आता हे तर फक्त काही चेंज करू नका, आता हे बरोबर आलेलं आहे सगळं. पीपीटी आय बी ओ इन इन अँड. ओके, आणि परत काय करायचं आहे, डुप्लिकेट ऍडव्हान्स्ड
एन केले म्हणून ऍडव्हान्स करतो ना, सुपर ऍडव्हान्स वगैरे केले तर ते होणार नाही. ते भारी वाटतं ना तसं. 3.0 कोर्स. आता बघा, हे चार केले का नाही, आणि त्याला ट्रान्झिशन आले का सगळ्यांना, ट्रान्झिशन मॉर्फ मॉर्फ मॉर्फ. ओके, आता बघा हे सगळं काढतो, कट करतो, हे कट करतो, हे कट करतो, अँड देन आता मी फुल स्क्रीन करून आता आपला फायनल टेक घेऊया. आता त्याला सेव्ह करा, ऍक्च्युली सेव्ह ऍज करा, अँड इथं मी लिहितोय डे 6 लाईव्ह डेस्कटॉप कट अँड रिफ्रेश रिफ्रेश डे 6 लाईव्ह. आता बघा याला मी करतोय फुल स्क्रीन. Okay, so today we are going to take a session on PPT IBO in an advanced 3.0 course. Parat jaka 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 jaka. Okay, parat ugda, parat ugda, parat ugda, parat ugda. Okay, like this. So 3D door sudha jhalele aplo, 3D book nantar as an intro hita. ओके, आता मी एक वन मोर चेंज मला इथे जाणवतोय करायचं, की तो जो आहे दरवाजा अॅनिमेशन जे त्याचे आहेत ना, मी काय करणार आहे, फास्ट करणार आहे अजून उघडतानाचे. अपियर डिसअपियर, अपियर डिसअपियरचं दिलंय का नाही आपण, ते मला थोडेसे अजून कमी करायचे आहेत. ओके, तर मी काय करणार, कंट्रोल ए करेन. ड्युरेशन त्याचं आहे का नाही, 0.01 देणार आहे सगळ्याला. आता बघा, अप्लाय टू ऑल केलं आहे ना, अप्लाय टू ऑल मध्येच आहे ना ते ड्युरेशन. ओके, डिले गेलाय का निघून, आहे. हा डिले बी थोडासा मला कमी करायचा ऍक्च्युली, पण आता एक एक सिलेक्ट करावं लागेल. एकच मिनिट, इथं काय करणार आहे मी, 0.00 एकच करणार आहे. ओके, आता कुठे कुठे करावं लागेल, रेड जिथे जिथे तिथे तिथे करावं लागेल. चला करून घ्या पटापटापट. कसं आहे, पोस्ट प्रोडक्शन मॉडिफिकेशन म्हणजे टचअप्स म्हणतोय आता आपण, फिनिशिंग टचेस. फिनिशिंग टचेस आर इक्वली इम्पॉर्टंट लाईक स्टार्टिंग विथ युअर आयडियाज. स्टार्टिंगला जेवढी एनर्जी असते तुमची, तेवढं फिनिशिंग टचला ठेवायची. फिनिशिंग कसं बी उरकायचं नाही, त्यामुळं येत असतो गेटअप, त्यामुळे येत असतो एक लुक, त्यामुळे एक असतो, एक येत असतो रिअलिस्टिकनेस. ओके, तर ते महत्वाचं आहे आपल्याला. आता दुसरं एक करायचं आहे तुम्हाला अजून महत्वाचं काम, की स्टार्टिंग आणि एंडिंग पेक्षा महत्वाची काय आहे, टू गेट अन आयडिया. मी म्हणतो ना तुम्हाला, ते तुम्ही ऐकत नाही नीट, आयडियाज महत्वाचे असतात फक्त. आपल्याला आलं पाहिजे आणि आपल्यावर आपण चिडलं पाहिजे आयडियाज काय येत नाहीत म्हणून. आता बघा याला काय करायचं आहे, फुल स्क्रीन करायचं आहे. आणि यस, नाव दिस इज स्मूथ अँड सो स्विफ्ट. आता दुसरं बघा, तसंच हे असं येत आहे उघडताना दिसतंय ते, म्हणजे असं एकदम वाटतंय ते बी ठीक, बट फर्स्ट बघा आता अ सेशन ऑन. आता हे बघा अ सेशन ऑनच कसं झालं हे, बराबर. धिस इज, आणि सेकंड बघा आता, थर्ड बघा आता, चेंज आहे तो टायमिंग मुळे. 0.05 चा डिले आणि 0.1 चा डिले, चेंजेस आलेले आहेत. आणि म्हणजे चेंजेस नोटीस केले का तुम्ही, हे सांगा मला अगोदर. येस येस, दॅट इज व्हॉट हिअर इम्पॉर्टंट. ओके, तर हा इंट्रो झाला, अँड देन हिअर बॉडी झाली, अँड देन हिअर आता शेवटचा आपला हा आउट्रो झालेला आहे. आय बी ओ इज कम्प्लिटेड फॉर दिस. नंबर ऑफ राहिलेले म्हणजे तुम्हाला पॉवर पॉईंट मधले जे नवीन लोकांना आहे त्यांना सुद्धा हे मेनूज, महत्वाचे मेजर मेनूज तरी ऍटलिस्ट तुम्हाला यामध्ये झाले पाहिजे, कारण आपल्याला पुढचं घ्यायचं आहे अजून भरपूर पॉवर पॉईंट मधलंच. आणि त्यावेळेस त्यांना सांगत असताना काही स्लाइड झूम वगैरे, तुम्हाला नवीन जुन्या एकदम 6-6 बॅच केलेल्या लोकांनाही नवीन वाटावा, हा ही चॅलेंज असतं माझ्यासमोर. अँड देन आय कम्प्लिटेड दॅट वन. आता कालचा तर आलेला नाही होमवर्क कुणाचा, आणि
आजचा तरी ऍटलिस्ट जो आहे तो तुम्ही कराल अशी मी आशा करतो, कारण हे पॉवरपॉईंट मधलंच आहे. आता कुणाचं फिल्म झालेला असेल नसेल, कुणाचं एक्सेल वगैरे थोडस त्याचा पक काय असेल नसेल झालेलं अगोदर, परंतु हे तरी झालंच पाहिजे. आणि कमीत कमी त्या लोकांचं झालं पाहिजे की ज्यांनी जे सहाव्या बॅचला आलेले आहेत लगातार 5 बॅच करून. ओके, तर जबाबदारी घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही करा अशी आशा करतो. सध्या लाईव्ह स्ट्रीम स्टॉप करतोय, 1-2 फक्त शेवटचे तुमचे डाऊट्स घेण्यासाठी, अँड देन वी कॅन स्टॉप फॉर टुडे. सो विश यू अ व्हेरी व्हेरी हॅपी गुड नाईट इन दिस स्कॉर्चिंग डेज अँड चिली, ऑर व्हॉट वी कॅन से व्हेरी कूल विंटर. ओके, अँड शुभरात्री, शब्ब खैर. रेकॉर्डेड जे बघत आहेत आणि जे लाईव्ह बघत आहेत, तर सर्वांना विनंती आहे की आपले होमवर्क पेंडिंग ठेवू नका, कारण फक्त शिकून घेणे, फक्त आयडियाज घेणे आणि कसं करायचं असतं ते समजून घेणे काहीही उपयोग नाही याचा, जोपर्यंत तुम्ही अंमलात आणत नाही, उपयोगात आणत नाही. तुम्हाला त्याच्या पुढे जाऊन सांगतो, उपयोगात आणल्यानंतर सुद्धा त्याचं ऍप्रिसिएशन थोडंफार मिळून जे तुमचं मेजर टार्गेट होतं ते टार्गेट पूर्ण झालं पाहिजे, तरच त्याचा उपयोग आहे, समाधान आहे, वेळ पैसा ऊर्जा इन्व्हेस्ट केलेल्याच. ठीक आहे, सो आय एम नाऊ स्टॉपिंग माय लाईव्ह स्ट्रीम, लोकल स्ट्रीमिंग, अँड देन आय विल अपलोड धिस रेकॉर्डिंग ऑन यूट्यूब आफ्टर मीन्स वेन इलेक्ट्रिसिटी इज विल बी देअर, देन आय विल अपलोड धिस अँड टिल टुमॉरो ऑर मोस्ट प्रॉबली मीन्स इन मिड नाईट आय विल give you the link for the same. Bye bye, see you. I am stopping the recording.